प्रत्येक महिन्याला पण प्रीमियम भरायचा ऑप्शन असतो. 400 रुपये 500 रुपये असा महिन्याचा प्रीमियम असतो हेल्थ इन्शुरन्सचा. किंवा तर मग ते रिडीम करा, मग तेव्हा त्याची व्हॅल्यू काय माहिती नाही, मग ते लगेच पण मिळत नाहीत पैसे, त्यात मध्ये गॅप येतो. सो त्यामुळे इमर्जन्सी फंड्स आपल्याकडे असायला पाहिजेत. असं बऱ्याच लोकांना वाटतं की बँकच म्हणते की मिनिमम अमाऊंट एवढीच आहे, तर मग पूर्ण अमाऊंट मी का भरू. महिन्याला 500 रुपये कोणीही कसंही, म्हणजे जरी पगार 15-20 हजार रुपये जरी असेल तरी महिन्याला 500 रुपये इन्व्हेस्ट करणं सगळ्यांना जमलंच पाहिजे. बरोबर. नमस्कार मंडळी, आज गोलगप्पावरती पर्सनल फायनान्स या विषयावरती आपण बोलणार आहे. तर त्यासाठी श्रीराम अनिखिंडी आपल्याबरोबर आहे. तो CA आहे. एक पार्ट केलेला आहे आपण आणि सेकंड पार्ट जसं आपण ठरवलं तसं आपण आज करतोय. आणि पर्सनल फायनान्स निवांत बसून गप्पा करतो. चला परत एकदा तुमच्यासोबत आलोय गोलगप्पावरती. छान वाटतंय आणि परत पहिल्या पॉडकास्ट सारख्या चांगल्या गप्पा होतील. नक्कीच. सो करू आपण सुरुवात. येस. आता पर्सनल फायनान्स म्हणजे आपण डिफाईन करू, म्हणजे डेफिनेशन सांगू काय असते पर्सनल फायनान्स आणि प्रत्येकाच्या आयुष्यात हे गरजेचं का आहे याबद्दल आपण डिस्कस करू. तर स्टार्ट विथ डेफिनेशन. असं काही माझ्याकडे सायंटिफिक डेफिनेशन किंवा असं काही नाही आहे पर्सनल फायनान्सचं. अगदी सरळ सोप्या शब्दात म्हणायचं झालं तर पर्सनल फायनान्स म्हणजे एका व्यक्तीला जे त्याचा जे इन्कम मिळतं, सॅलरी असेल किंवा त्याचा काही व्यवसाय असेल, त्या व्यवसायातनं ज्याला जे काही पैसे मिळतात ते पैसे मिळाल्यानंतर ते आपण कसे खर्च करतो. बरोबर. त्यानंतर त्याच्यातनं आपण इन्व्हेस्ट किती करतो, किती आपण सेव्ह करतो आणि आपल्या फ्युचरसाठी म्हणजे आपल्या रिटायरमेंटसाठी किंवा आपल्या भविष्यासाठी आपण ज्या सोयी करतो. बरोबर. तर ते पैसे कसे ह्या वेगवेगळ्या ब्रॅकेट्समध्ये आपण डिवाइड करायचे, दॅट इज पर्सनल फायनान्स. सो 100 रुपये जर माझा इन्कम असेल तर मी माझा रोजचा खर्च जो आहे त्याच्यामध्ये म्हणजे राहण्यासाठी असेल, खाण्यापिण्यासाठी असेल, कपड्यांसाठी असेल, जे आपल्या बेसिक गरजा असतात त्यासाठी आपल्याला थोडेफार पैसे खर्च करावे लागतात, एक 20, 30, 40 रुपये. बरोबर. मग बाकी काय राहतात त्याच्यामध्ये आपल्याला असे काही गोष्टी लागतात ज्याची गरज नसते पण आपल्याला त्याची इच्छा असते. आपण नीड आणि वॉन्ट असं म्हणतो की देर आर नीड्स विच आर बेसिक नीड्स आणि देर आर वॉन्ट्स. सो तर मला मोबाईल नवीन घ्यायचा आहे, किंवा माझ्याकडे लॅपटॉप आहे तो जुना झालाय तर मला तो चेंज करायचा आहे. जुन्यावरती काम चालतं पण मला नवीन घ्यायचं आहे, अपग्रेड करायचं आहे. त्या गोष्टीसाठी काही खर्च आपण करतो आणि बाकीचे जे राहिलेले असतात ते आपण सेव्ह करतो. मग ते सेव्हिंग्स अकाउंटमध्ये राहतील, FD करू किंवा कुठे इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करू, व्हॉट एव्हर इट इज. सो हे जे आपण इन्कम आलेलं आपण जे खर्च करतो किंवा इन्व्हेस्ट करतो दॅट इज पर्सनल फायनान्स. आणि ते कशा रीतीने जर आपण चांगलं केलं तर आपला ओव्हरऑल जे आपलं बजेट म्हणा किंवा आपलं जे काही ओव्हरऑल वेल्थ आहे, आपलं जे काही सेव्हिंग आहे ते वाढलं पण पाहिजे. बरोबर. सो ते कसं व्यवस्थित केलं पाहिजे, दॅट इज पर्सनल फायनान्स आणि दॅट इज मॅनेजमेंट, पर्सनल फायनान्स मॅनेजमेंट. आता हे कुठल्या एज ग्रुपसाठी वगैरे असं तू सांगणार आहे का प्रत्येक एजसाठी हे महत्वाचं आहे? प्रत्येक एजसाठी महत्वाचं आहे. मी तर म्हणेन की ज्या दिवशी तुम्हाला पहिला तुमचं इन्कम मिळतं, तुमचं वय किती असू दे. आजच्या काळात असं नाही की 18व्या वर्षानंतर 20व्या वर्षानंतरच आपलं इन्कम सुरू होतं. लहान लहान मुलांना पण आता इतक्या काय काय ऑपॉर्च्युनिटीज आहेत. बरोबर. कुठे कॉम्पिटिशन मध्ये गेलो, कुठे सिंगिंग कॉम्पिटिशन आहे किंवा अजून काही इव्हन आता कोडिंगचे पण कॉम्पिटिशन असतात. 8वी 9वी 10वीतली मुलं कोडिंग करतात आणि त्याचे कॉम्पिटिशन असतात. सो काही असू शकतं. सो जेव्हापासून तुम्हाला पहिला तुमचं इन्कम मिळतं तेव्हापासून ह्याचं प्लॅनिंग सुरू व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आणि जसं तुमच्या आयुष्यामध्ये हे वेगवेगळे स्टेजेस आहेत, पहिला जॉब असेल, मग जॉब झाल्यानंतर मे बी 8-10 वर्षानंतर तेव्हा तुम्ही स्टेबल होता, तेव्हाच एक स्टेज असते. मग तुम्ही जेव्हा रिटायरमेंट जवळचं असतं तेव्हा एक स्टेज असते. सो प्रत्येक स्टेजला हे मॅनेजमेंट थोडं वेगळं करायला लागतं. बट एकंदरीत त्याचा समरी किंवा त्याचा जो बेसिक कन्सेप्ट तो तोच आहे की आपल्याला मिळालेल्या इन्कम मधनं थोडेफार खर्च करा, थोडेफार सेव्ह करा, इन्व्हेस्ट करा,
जेणेकरून त्या पुढच्या साठी तुमची ती सोय होईल. तसं पर्सनल फायनान्स कडे ना म्हणजे एक सर्टन एज म्हणजे कमी एजचा व्यक्ती आहे आणि जास्त एजचा व्यक्ती आहे. तर कमी एजचा जो व्यक्ती आहे त्याचा दृष्टिकोन आहे पर्सनल फायनान्स कडे बघायचा तो वेगळा असू शकतो. बरोबर. आणि मोठ्या माणसाचा वेगळा वेगळा असू असू शकतो. करेक्ट. तर मग एका लहान वयाच्या माणसाने कसं बघितलं पाहिजे पर्सनल इन्व्हेस्टमेंट कडे आणि मोठ्या माणसाने कसं बघितलं पाहिजे की म्हणजे आता एफडीज आहे, म्युच्युअल फंड्स आहे आणि स्टॉक्स आहे आणि बॉन्ड्स आहे. सो कोणती गोष्ट पिक केली पाहिजे ऍज अ कमी एजवाल्या माणसाने आणि जास्त एजवाल्या माणसाने. सो मी हे 4 जे इन्व्हेस्टमेंटचे अपॉर्च्युनिटीज जे तू म्हणाला, एफडी आहे, इक्विटी आहे किंवा अजून बॉन्ड्स असतील, हे इन्व्हेस्टमेंटचे वेगवेगळे भाग झाले. पण आपण आधी हे बघूया की पर्सनल फायनान्समध्ये सुरुवात कुठून करायला पाहिजे किंवा प्रत्येकाने ह्या बेसिक काही गोष्टी करायला पाहिजेत त्याच्याबद्दल आपण आधी बोलू. कारण इन्व्हेस्टमेंट तर तो वेगळा भाग आहे, तो शेवटचा भाग आहे मी तर म्हणेन. सो पर्सनल फायनान्समध्ये अगदी मी सोप्या सांगायचं म्हणालो तर आपल्याला 3 गोष्टी बघायला लागतात. एक तरी इन्शुरन्स, हा मी म्हणेन की सगळ्यात पहिला भाग आहे. आता मी असं एक एक्झाम्पल घेतो की एक 23, 24, 25 वर्षाचा एक व्यक्ती आहे आणि जस्ट ग्रॅज्युएट झालंय किंवा शिक्षण पूर्ण झालंय आणि पहिला जॉब तो करतोय. हे एकदम बेसिक असं उदाहरण आहे. आपण सगळे ह्या फेजमधनं गेलोय. तर जेव्हा हे वय आहे आणि आपला पहिला पगार आपला सुरू झालाय तर काय त्या माणसाने करावं. तर फर्स्ट इज इन्शुरन्स. मी एफडी म्हणणार नाही, मी इक्विटी म्हणणार नाही, काहीच नाही. पहिला पार्ट आहे इन्शुरन्स. इन्शुरन्स का तर इन्शुरन्समध्ये पण 3 गोष्टी आहेत. एक तरी आपला हेल्थ इन्शुरन्स, कारण जर आजारपण आलं ते आजारपण काही होऊ शकतं आणि ते आपल्या हातात नाही. आजच्या याच्यामध्ये तरी बऱ्याचशा गोष्टी आहेत, जसा कोविड आला मध्ये किंवा अजून काही गोष्टी असतात. आपलं वय कमी असतं, आपण आजारी पडणार नाही ह्याची प्रोबॅबिलिटी जास्ती असते. पण तरी पण एक इन्शुरन्स ह्याच्यासाठीच असतं की अननोन रिस्क आपण कव्हर करतो. तर पहिला मी म्हणेन की प्रत्येकाने पगार झाला, पहिला पगार जो आयुष्यातला पहिला पगार असतो, प्रत्येकाने एक मेडिकल इन्शुरन्स किंवा हेल्थ इन्शुरन्सची पॉलिसी घ्यावी. जी काही बेसिक त्यावेळी मिळेल 5, 10, 15, 20 लाखाची जी असेल त्यांनी ती घ्यावी. जेणेकरून जर उद्या काही कारणाने आपण आजारी पडलो तर आपल्याकडे खर्च करण्यासाठी तेवढे पैसे नसतात आणि मग तेव्हा लोन घेणं किंवा आपल्या नातेवाईकांकडनं पैसे घेणं किंवा मित्रांकडनं पैसे मागावे लागतात. ते अवॉइड करण्यासाठी हेल्थ इन्शुरन्स इज द फर्स्ट ऍक्टिव्हिटी जी प्रत्येकाने केली पाहिजे. कसं आहे की आता हे तू 22-23 वर्षाच्या पोरांना सांग, बरोबर, पण त्यावेळी पर्सनल हेल्थ सच असं काही म्हणजे ऍक्सिडेंट झाला वगैरे, अदरवाईज हेल्थ इश्यूज अशा फारसे हेल्थ इश्यूज नसतात. बरोबर आहे. पण तरी सुद्धा मग त्याला प्रायोरिटी ते देणार नाहीत. मग ते आपल्याला सांगायला लागेल की हे का देणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की मी इन्शुरन्सच्या पण 3 गोष्टी आहेत. म्हणजे हेल्थ इन्शुरन्स हा पहिला भाग झाला. दुसरा भाग आहे पर्सनल ऍक्सिडेंट पॉलिसी. ही वेगळी असते. हेल्थमध्ये जर आपण आजारी पडलो, आपलं काही ऑपरेशन झालं, ऍडमिट झालो आपण हॉस्पिटलमध्ये, तर त्याचे पैसे इन्शुरन्स कंपनी देते. ऍक्सिडेंटमुळे काही दुर्घटना झाली, त्याच्यामुळे आपण ऑफिसला जाऊ शकलो नाही, 2-3 महिने घरी राहावं लागलं, तर लॉस ऑफ पे असतो. आपल्याला तरी पेड लिव्ह तर मिळणार नाही 2-3 महिन्यासाठी, तर आपल्याला अनपेड लिव्ह असेल तेव्हा आपला पगार मिळणार नाही. तर पर्सनल ऍक्सिडेंट पॉलिसीमध्ये असे काही क्लॉजेस असतात ज्यामध्ये लॉस ऑफ पे आपल्याला मिळू शकतो की बिकॉज ऑफ पर्सनल ऍक्सिडेंट मी 3 महिने 6 महिने मला बेड रेस्ट सांगितली, मी घरी आहे, तेव्हा मला सॅलरी मिळत नाहीये, पण इन्शुरन्स कंपनी मला ते पैसे देते. सो माझं जे काही घर आहे, रेग्युलर माझे खर्च आहेत ते थांबत नाहीयेत माझा ऍक्सिडेंट झालाय म्हणून, तर ते माझे सुरळीत चालू राहतात आणि ते बर्डन येत नाही. सो ते आहे. आणि पर्सनल ऍक्सिडेंटमुळे जर काही ऑपरेशन करावं लागलं तर ते पण त्याच्यात कव्हर होतं. सो हा दुसरा भाग आहे. आणि तिसरा आहे लाईफ इन्शुरन्स. आता तू म्हणल्यासारखं हेल्थ इन्शुरन्स जे आहे ते मे बी सगळ्यांना वाटेल की गरज नाही आहे याची, पण लाईफ इन्शुरन्स जे आहे हे अत्यंत गरजेचं आहे. लाईफ इन्शुरन्स किंवा त्यात मी टर्म इन्शुरन्स म्हणेन. टर्म इन्शुरन्समध्ये इन्शुरन्सची जी प्रीमियम जी अमाऊंट असते ती लहान वयात आपण जर पॉलिसी घेतली ती खूप प्रीमियमची अमाऊंट खूप कमी असते. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे सगळ्यात खूप चांगली गोष्ट अशी आहे की जर मी 25व्या वर्षी एक पॉलिसी घेतली, मी 1 करोडची पॉलिसी घेतली आहे, टर्म इन्शुरन्स पॉलिसी, त्याचा प्रीमियम आपण साधारण समजूया की 10,000 रुपये वर्षाला प्रीमियम आहे. तर हा 10,000चा प्रीमियम तुमचा फिक्स होतो आणि तो वाढत नाही. जर तुम्ही 40 वर्षाची पॉलिसी घेतली, तुमचं वय आज 25 आहे,
65 वर्षाच्या वयापर्यंत टर्म इन्शुरन्सची पॉलिसी जर घेतली तर तुम्हाला पुढचे 40 वर्ष तो प्रीमियम 10,000च भरायचे दर प्रत्येक वर्षाला. आणि हेच जर तुम्ही पुढे जर पोस्टपोन केलं, इन्स्टेड ऑफ 25व्या वर्षी 30व्या वर्षी जर पॉलिसी घेतली किंवा 35व्या वर्षी पॉलिसी घेतली तर तो प्रीमियम 10,000चा 18, 20, 22,000 होतो आणि मग तुम्हाला 22,000 पर इयर द्यावे लागतील. त्यामुळे जितक्या लवकर आपण सुरू करू तेवढं चांगलं आहे. आणि हे 3 गोष्टी तुमच्या सॉर्ट आउट झाले ना की तुम्हाला एक असं असतं की हा उद्या जर काही कारणास्तव मी आजारी पडलो, ऍक्सिडेंट झाला किंवा अजून काही अनफॉर्च्युनेट इन्सिडेंट झाला तर मला फायनान्शियली काही विचार करायची गरज नाहीये. कारण तिन्ही पण ज्या अनसर्टनिटीज आहेत आपल्या लाईफमधल्या, डेथ तर एक आहेच, पण डेथ इज नॉट व्हेरी म्हणजे खूप रेअर प्रोबॅबिलिटी आहे 25व्या वर्षी, पण ऍक्सिडेंटची प्रोबॅबिलिटी जास्ती आहे, नंतर आपल्या आजारपणाची प्रोबॅबिलिटी जास्ती आहे ऍज कम्पेअर्ड टू डेथ फॉर 25 year old पर्सन. राईट. सो ह्या तिन्ही पण गोष्टी जर आपण कव्हर केल्या तर मग पुढच्या जर आपल्याला गोष्टी करायच्या आहेत आपल्या इन्कम सोबत ते आपण फ्रीली करू शकतो. बरोबर. आपल्याला त्याचा विचार करायची गरज नाही. म्हणजे मला उद्या जर मी ऍडमिट झालो तर त्याच्यासाठी सेव्हिंग पाहिजे, ते पैसे बाजूला काढून ठेवा, ह्याची मला विचार करायची गरज नाही. आता ह्याच्यात फक्त एक सांगा असं वाटेल मला की इनिशियली जेव्हा आपल्याला जॉब लागतो तेव्हा नॉट नेसेसरी प्रत्येक वेळा 4 लाखाचं पॅकेज मिळेल, 5 लाखाचं पॅकेज मिळेल, हे कमी लाखाचं पण पॅकेज मिळू शकतं. त्यामुळे हार्डली मंथली 10 ते 15,000 या रेंजमध्ये पण सॅलरी असू शकते, बऱ्याच जणांची असतेच. आणि बरोबर. मग त्यामध्ये हे जसं श्रीरामनं सांगितलं की 3 इन्शुरन्सेस आपल्याला काढायचे गरजेचे आहेत. आणि पहिली जी इन्स्टॉलमेंट असते किंवा पहिल्यांदा आपण जे पॉलिसी घेतो त्या फुल अमाऊंट भरायला लागते. तर त्यामुळं हे 10-15,000 रुपये पगारामध्ये हे 10,000 मध्ये ते जर डायरेक्ट घालवले तर आपल्याला काय ह्या गोष्टीचा प्रश्न पडू शकतो. त्यामुळे आपण बॅकफुटला जाऊ शकतो. राईट. तर पण ह्या पॉलिसीज आपण घेतल्यानंतर फ्युचर आपलं सिक्युअर होणार आहे यासाठी आपण तुम्ही रिकरिंग वगैरे असं काहीतरी ऑप्शन काढून ते 1 वर्ष ते पैसे साठवून करू करू शकता. तसंही करू आणि नंतर मग ते ईएमआय इन्स्टॉलमेंट मध्ये भरायचं ऑप्शन असतो. बरोबर बरोबर. हे प्रत्येक जण सांगत नाही, पण इन्स्टॉलमेंटचा ऑप्शन सेकंड इयर पासून असतो आणि प्रत्येक महिन्याला पण प्रीमियम भरायचा ऑप्शन असतो. 400 रुपये 500 रुपये असा महिन्याचा प्रीमियम असतो हेल्थ इन्शुरन्सचा किंवा इव्हन टर्म इन्शुरन्सचा पण. म्हणजे वर्षाचे की मला पूर्ण वर्षाचे प्रीमियम एकदा भरायचंय. ओके. हे पहिल्याच ह्याला पण असं असतं. आता बरेच म्हणजे कंपनी टू कंपनी ते व्हेरी करू शकतं, पण आता बरेचसे असे वेबसाईट्स पण आहेत, पॉलिसी बाजार सारख्या वगैरे वेबसाईट आहेत जिथे आपण इझिली कम्पेअर करू शकतो. बरोबर. त्यांच्या सर्व्हिस सेंटरकडनं कॉल येतो, ते आपल्याला गाईड करू शकतात की कुठली पॉलिसी चांगली आहे. मला वर्षाला 10,000 5,000 जे काय आहेत मला भरणं होणार नाही एकत्र लमसम, तर मग मी प्रत्येक महिन्यात भरेन किंवा प्रत्येक क्वार्टरला भरेन, असे ऑप्शन्स मिळू शकतात. कारण आतापर्यंत मी जे केले ना त्याच्यामध्ये तेच आहे की पहिल्यांदा फुल अमाऊंट भरायला लागते आणि मग नेक्स्ट इयर पासून तुम्ही मग ह्याच्यात करू शकता इन्स्टॉलमेंट. मला तरी असं वाटतं की आता जे नवीन कंपनी जसं तू म्हटलास ते ऑफर करताय की तुम्ही मंथली प्रीमियम स्टार्ट करा, जसं की SIP सारखं, आणि ते 500 रुपये 400 रुपये देऊन तुम्ही स्टार्ट करा, कारण की मग वर्षाच्या शेवट एकदम लोड नको व्हायला. बरोबर. मग तुला काय वाटतं, म्हणजे असं टर्म इन्शुरन्स झाला, हेल्थ इन्शुरन्स झाला, ऍक्सिडेंटल आणि इन्शुरन्स पर्सनल ऍक्सिडेंट झाला, सो त्याच्यानंतर ऍज अ म्हणजे पर्सनल फायनान्स म्हणायचं असेल तर पुढे काय डिफरन्स असते? तर आता हे ज्या अनसर्टिनिटीज आहेत आपल्या आयुष्यातल्या ते आपण सॉर्ट आउट केलं. कारण पण इन्शुरन्स आपल्या पगारातला किती पर्सेंट याच्यासाठी घालायला पाहिजे? मी पगारातला किती पर्सेंट घालायला पाहिजे ह्याच्यापेक्षा असं म्हणेन की इन्शुरन्स पॉलिसीची जी व्हॅल्यू आहे ती टर्म आपण तर म्हणतो की मी लाईफ इन्शुरन्स पॉलिसी मी 1 कोटीची पॉलिसी घेतली किंवा 50 लाखाची घेतली, त्याच्यावरती तो प्रीमियम ठरतो. बरोबर. तर प्रत्येकाने एक आपलं जे लेवल असते किंवा आपली जी आपला जो इन्कम असतो त्या इन्कमच्या मल्टिपल्समध्ये हे ठरलं जातं. सो आता असं नाहीये की सपोज आता जसं तू म्हणाला तसं की 15,000 किंवा 20,000 रुपये माझा महिन्याचा पगार आहे, तर मी जर इन्शुरन्स कंपनीकडे गेलो आणि त्यांना म्हणालो की मला 10 करोडची टर्म इन्शुरन्स पॉलिसी द्या, तर कोणी देणार नाही. त्याचं कॅल्क्युलेशन असतं, ते कॅल्क्युलेशन एक्झॅक्टली काय आहे ते मला नाही माहिती, पण अॅन्युअल इन्कमचं सम मल्टिपल असतं. 5 टाइम्स ऑफ अॅन्युअल इन्कम, 10 टाइम्स ऑफ अॅन्युअल इन्कम असं एक तो मल्टिपल असतो आणि तेवढीच आपल्याला पॉलिसी मिळते, त्याप्रमाणे आपल्याला प्रीमियम असतं. सो ह्या कॅल्क्युलेशनच्या मागचं रिझनच ते आहे की तुम्हाला प्रीमियम परवडलं पाहिजे. बरोबर. आणि जी टर्म इन्शुरन्सची जी अमाऊंट आहे, मॅच्युरिटीची अमाऊंट जी म्हणतो आपण किंवा ती ऍक्च्युअली पॉलिसीची अमाऊंट, ती
अनरिझनेबल नसायला पाहिजे. बरोबर. विच इज नॉट म्हणजे ते प्रॅक्टिकली पण तसं ते बरोबर नाही होत. त्यामुळे प्रत्येकाच्या इन्कम प्रमाणेच ती पॉलिसी मिळते फॉर टर्म इन्शुरन्स. पर्सनल ऍक्सिडेंट आणि हेल्थ मध्ये हे आपल्यावरती असतं. बरोबर. तुम्ही अगदी म्हणजे 50,000ची पण पॉलिसी घेऊ शकता, 10 लाखाची पण घेऊ शकता, तिथे तुम्हाला कोणी हे नाही करणार आहे. पण त्याच्याबरोबर तुमचा प्रीमियम पण होतो. सो तुम्हाला जितका प्रीमियम परवडतो तेवढ्या याची तुम्ही पॉलिसी घेऊ शकता. पण त्याच्या मागचा मुख्य उद्देश हाच आहे की तुम्ही तुमचं जे अनसर्टिनिटीज आहेत ते इन्शुअर करायला थोडंसं सिक्युरिटीकडे थोडी सिक्युरिटी. कारण सिक्युरिटी एकदा आली ना आपल्याकडे की मग आपण फ्री होतो बाकीचे डिसिजन्स घेण्यासाठी. मग काही रिस्की इन्व्हेस्टमेंट करायचे असतील, उद्या मला इक्विटी शेअर्समध्ये गुंतवणूक करायचे, माझ्याकडे इन्शुरन्स पॉलिसी नाहीये, माझ्याकडे काही सेव्हिंग्स नाहीये, तर मी इक्विटीमध्ये कसं इन्व्हेस्ट करू, ती रिस्क आहे. सो ती रिस्क घेण्यासाठी एक खाली जो मजबूत पाया आपण म्हणतो ना, तो पाया तयार होतो. मग त्या बेसवरती आपण पुढे जाऊ शकतो. बरोबर. त्यासाठी इन्शुरन्स हे पहिले स्टेप असं म्हणालो. मग त्यानंतर तू म्हणाला की त्याच्यानंतर पुढे काय करायचं. इन्शुरन्स तर घेतलं मी, झालं, हे तिन्ही इन्शुरन्स झाले, किंवा ऍक्सिडेंट सोडा किंवा बेसिक 2 टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स झाला माझं. तर मग दुसरा पार्ट आहे सेव्हिंग. सेव्हिंग म्हणजे त्याला पर्सनल फायनान्सच्या टर्ममध्ये इमर्जन्सी फंड्स म्हणतात. हा आपण शब्द बऱ्याचदा ऐकला असेल, इमर्जन्सी फंड्स. तर इमर्जन्सी फंड्स म्हणजे काय, तर कुठल्याही प्रकारची इमर्जन्सी आली तर माझ्याकडे लगेच कॅश अवेलेबल पाहिजे. कॅश म्हणजे मी माझ्या घराच्या लॉकरमध्ये कॅश ठेवली असं नाही म्हणत आहे. सेव्हिंग्स अकाउंट मधले पैसे असतील किंवा म्युच्युअल फंड मध्ये लिक्विड फंड म्हणून एक कन्सेप्ट आहे. लिक्विड फंड मध्ये तुम्हाला ग्रोथ फार मिळत नाही, पण ते पैसे सेफ असतात, त्याची व्हॅल्यू कमी नाही होत, राईट. किंवा सेव्हिंग्स अकाउंट म्हणा, अगदी सोप्या भाषेत म्हणलं तर सेव्हिंग्स अकाउंट किंवा एफडी हे लिक्विड फंड्स आहेत किंवा ऍक्च्युअल कॅश. सो हे आपल्याकडे असायला पाहिजेत, ज्याने काय होईल की जर मला उद्या काही खर्च करायचा असेल इमिजिएटली. आता बऱ्याचदा इवन अगेन परत मी एक स्टेप मागे येतो हेल्थ इन्शुरन्सच्या मध्ये, की मला सपोज हॉस्पिटलायझेशन झालेलं आहे, माझी पॉलिसी आहे, ती मे बी कॅशलेस असेल नसेल तो पण एक वेगळा पार्ट आहे. सपोज कॅशलेस पॉलिसी नसेल तर आधी आपल्याला हॉस्पिटलला पेमेंट करावं लागतं. ऑपरेशनच्या आधी पण काही पेमेंट करायला लागतं, ऑपरेशनच्या नंतर करायला लागतं, मग आपण रिएम्बर्समेंट क्लेम करतो. मग ते पेमेंट करायला पैसे पाहिजेत. सो तेव्हा जर तुमच्याकडे सगळेच पैसे तुम्ही जर बॉन्ड्समध्ये म्युच्युअल फंडने इन्व्हेस्ट केले असतील तर मग ते रिडीम करा, मग तेव्हा त्याची व्हॅल्यू काय माहिती नाही, मग ते लगेच पण मिळत नाहीत पैसे, त्यात मध्ये गॅप येतो. सो त्यामुळे इमर्जन्सी फंड्स आपल्याकडे असायला पाहिजेत. त्याला पण काय असं थंब रूल नाहीये, पण जनरली लोक म्हणतात की तुमचा जो काही महिन्याचा पगार आहे त्याच्या 6 पट 6 टाइम्स युअर मंथली इन्कम, किंवा काही लोक 8 टाइम्स किंवा 12 टाइम्स पण म्हणतात की तुमचा पूर्ण वर्षाचा जितका पगार आहे तेवढं तुम्ही सेव्हिंग्स इमर्जन्सी फंड मध्ये करून ठेवायचं. जोपर्यंत आता सपोज आपण जे उदाहरण घेतलं 20,000 रुपये महिना पगार आहे, सो 20,000 गुणिले 6, सो 1,20,000 रुपये जोपर्यंत तुमच्याकडे सेव्हिंग्स अकाउंट मध्ये जमा होत नाहीत किंवा एफडी मध्ये जमा होत नाही तोपर्यंत इन्व्हेस्टमेंटचा विचारच नाही करायचा. तुम्ही इन्शुरन्स तर घेतलेला आहे, सो तो प्रश्न नाहीये. आता तुम्ही 6 टाइम्स ऑफ युअर मंथली इन्कम जोपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये जमा होत नाहीत तोपर्यंत हे सेव्हिंग करत राहायचं, बाकी कशाचाही विचार करायचा नाही. आणि हे सगळं कधी, म्हणजे असं नाही की मी 100 रुपये कमवतोय की 20,000 रुपये कमवतोय, मी सगळे 20,000 रुपये सेव्ह करत चाललोय, असं पॉसिबल पण नाही. बरोबर. सो आपले जे काही बेसिक गरजा आहेत, जे आधी मी म्हणालो की रोजचं जे काही खर्चासाठी लागतात, रेंट असेल किंवा आपण त्या बाईक किंवा कारमध्ये पेट्रोल वगैरे असेल किंवा खाणं पिणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी करून जे पैसे राहतात ते सेव्ह करत राहायचे, ते इन्व्हेस्ट नाही करायचे. ह्या 2 गोष्टी वेगळ्या आहेत. सेव्हिंग इज डिफरंट, इन्व्हेस्टिंग इज डिफरंट. सेव्हिंग म्हणजे पण हे ते करता करता आपल्याला हे पॉलिसीज पहिल्यांदा काढून ठेवायच्या, कारण त्याला खर्च फार नाहीये. आणि ते एकदा प्रीमियम भरला की तुमची 1 वर्षाची पॉलिसी असते तुमची, सिक्युअर झाला, मग ती पुढच्या वर्षीच रिन्यू करायची असते. बरोबर. सो तो एक भाग झाला. मग तुमचा रेग्युलर खर्च तर एव्हरी मंथ असतोच, त्यानंतर मग जे पैसे राहतात ते सेव्ह करत जायचे. मग सेव्हिंगचं एक ती स्टेज तुम्ही जे ठरवलेली असेल 6 महिने 8 महिने वॉटेवर, ते जेव्हा अचीव्ह होईल त्यानंतर तुम्ही इन्व्हेस्टमेंटचा विचार करू शकता. मग तो प्रश्न येतो की मी इन्व्हेस्ट आता करणार आहे तर मी कुठे करू, एफडी मध्ये करू की इक्विटीज मध्ये करू का म्युच्युअल फंड मध्ये करू का बॉन्ड्स मध्ये करू. म्हणजे आपण आता सिक्युअर झालो की लिक्विड फंड आयत्या वेळी मला इमर्जन्सी फंड आहे का, तर माझ्या सेव्हिंग मध्ये आहे. येस. आणि किती आहेत, तर माझ्या पगाराच्या 6 पट आहेत. बरोबर.
त्यामुळे आपण काहीही प्रॉब्लेम झाला, आयत्या वेळी नोकरी गेली किंवा काही झालं, करेक्ट, तरी पुढच्या 6 महिन्यासाठी मी सेफ. मला फायनान्शियली काहीच प्रॉब्लेम नाही. आई वडिलांकडे जरी रिटर्न जायची गरज नाही. बरोबर. आजकालच्या काळात नोकरी जाणं हा खूप एकदम कॉमन झालेलं आहे की ले ऑफ झाले, हजारो लोकांना एकदम काढून टाकतात. त्यात आपली काही चूक नसते, पण आपली नोकरी जाते, आपल्याला माहिती नसतं की माझी नोकरी जाणार आहे. बरोबर. त्यामुळे जर माझ्याकडे ते 6 महिन्याचा पगार सेव्हिंग मध्ये असेल तर मी तो वापरू शकतो. आणि आपण नोकरी गेलेल्या दिवसापासून नवीन जॉब शोधायला सुरू करतोच आपण. सो असं एक अजम्पशन अगेन आहे की आपल्या पुढच्या 6 महिन्यामध्ये नवीन जॉब नक्कीच मिळेल जर आपण प्रयत्न केला तर. आता असं होऊ शकतं जनरली, काही जण म्हणजे सांगतो ते बरोबर आहे, पण काही जणांचं कसं असतं की पैसे टिकत नाही. मग अशा लोकांसाठी काय सल्ला असतील की बाबा, कारण अकाउंट मध्ये असतील तर खर्च होतो. कारण आता कसं झालंय की आधी पैसे काढायला लागायचे, आता जीपे करतो त्यामुळं कळत पण नाही की किती गेलेत काय गेलेत, आणि मग इनसफिशियंट बॅलन्स म्हटल्यानंतरच मग त्याला जाग येते. मग अशा वेळी जरी आपल्याला लिक्विडिटी पाहिजे असेल तर मग काय ऑप्शन आहे, म्हणजे गोल्ड वगैरे घेऊन ठेवणे वगैरे असं आहे? नाही, मग ते परत इन्व्हेस्टमेंटच झालं. दॅट इज नॉट इमर्जन्सी पण लिक्विडिटी लगेच मिळू शकते ना ऍक्च्युली गोल्ड जर हे केलं. पण गोल्डचे अगेन व्हॅल्यूज पण वर खाली वर खाली ते आहे. आपल्याला तो आहे. तर ह्याचा एक उपाय आहे. आता पहिला सगळ्यात मुख्य म्हणजे सेल्फ कंट्रोल पाहिजे मनावरती. सगळ्यात मुख्य, सगळ्यांना जमत नाही ते, मी तर म्हणेन की बऱ्याच लोकांना जमत नाही. त्यासाठी उपाय बरेच आहेत पण. ओके, तर मी जो उपाय पर्सनली केला होता फॉलो, तो असा आहे की माझे 2 सेव्हिंग्स अकाउंट आहेत. ओके, एका सेव्हिंग्स अकाउंटमध्ये मला रेग्युलर इन्कम मिळायचं, सॅलरी वगैरे जी असेल ती एका त्या सेव्हिंग्स अकाउंटला मिळायची. आणि जे मी इमर्जन्सी फंड म्हणून मला बाजूला काढून ठेवायचे होते ते मी पगार झालेल्या दिवशीच ते मी ट्रान्सफर करायचं दुसऱ्या अकाउंटला. आणि तो दुसरा अकाउंट माझ्या युपीआय ला कनेक्टेड नाहीये. त्याचं इंटरनेट बँकिंग आहे सोयीकरिता, कारण मला तिथनं परत पैसे जर घ्यायचे असेल तर मला इंटरनेट बँकिंग पाहिजे, पण ते मी जीपे ला कनेक्टच नाही केलेलं. त्यामुळे त्यातनं मी पेमेंट नाही करू शकत. एकदा तिथे पैसे गेले की माझ्या जे काही मेन अकाउंट आहे त्यातनं मी सगळे पेमेंट्स करतो. मी एटीएम मध्ये जाऊन कॅश विड्रॉ करेन किंवा मी गुगल पे करेन किंवा जे काही खर्च करेन, डेबिट कार्डने खर्च करेन, हे सगळं माझ्या प्रायमरी अकाउंट मधनं होतं. पण ते खर्च कधी होतात, जेव्हा मी माझे जे काही सेव्हिंगची अमाऊंट आहे ती दुसऱ्या अकाउंटला ट्रान्सफर करून ठेवली आहे मी. सो ते माझ्या कुठल्याही डिजिटल ट्रान्झॅक्शन मध्ये कनेक्टेडच नाहीये. बरोबर आहे. सो त्याने काय होतं, इव्हन मला माहितीये की त्या अकाउंटला पैसे आहेत, मी खर्च करू शकतो, असं नाही की करू शकत नाही, पण ते वेगळे असतील ना तर शक्यतो आपण त्याच्याकडे जात नाही. जर माझ्या ते प्रायमरी अकाउंट मध्ये पैसे ठेवले तर ते होतात खर्च. बरोबर. किंवा व्हाईस वर्सा, की बाबा ज्याच्या ह्याच्यात म्हणजे सॅलरी ज्या ह्याच्यात क्रेडिट होते ते लिंक न करता दुसरं जे अकाउंट आहे ते लिंक करेल आणि जेवढं पाहिजे तेवढे डंप करायचे. बरोबर. मग इनसफिशियंट बॅलन्स जेव्हा होईल तेव्हाच मग परत इथून टाकायचे. तो पॉइंट येतोच की तुमच्या स्वतःच्या मनावर तुमचा कंट्रोल पाहिजे. पण कंट्रोल नसेल तरी पण ह्या असे काही थोडंफार आयडियाज आहेत ज्याने जेवढं 5,000 टाकले हे डायरेक्ट किंवा पगार उडाल्यानंतर कळणं, किंवा तुमच्याच अकाउंटला करायचं नसेल ट्रान्सफर, तुमच्या घरी तुमच्या नातेवाईकांच्या अकाउंटला ट्रान्सफर करू शकता. अगेन पण त्याच्यामुळे काय होतं की कधी कधी इन्कम टॅक्सचे काही इश्यूज येऊ शकतात किंवा तुम्ही ट्रान्सफर केलं तर. पण आपले जर आता आजी आजोबा असतील ज्यांचं काही टॅक्सेबल इन्कम जेवढं नसेल तर त्यांच्या अकाउंटला मी ट्रान्सफर करून ठेवू शकता. आणि ते सांगायचं की मी जेव्हा मागेन तेव्हाच तुम्ही द्या, हे तुमच्याकडे ठेवलेत मी, म्हणजे ते मी वापरू नये म्हणून ते ठेवलेले आहेत. असं मला एक प्रश्न येतो याच्यामध्ये की असं की आजकाल काय झालंय की जे कमी याची मुलं आहेत त्यांच्याकडनं काय होतं की बऱ्याच वेळा खर्च होतो. आणि मग ते कुठेतरी वळत्या क्रेडिट कार्डमुळे किंवा अरे क्रेडिट अकाउंट ओपन केलं ना की मला माझा खर्च निघून जाईल, आजचं ते बिल निघेल माझं. सो ते केलं पाहिजे काय, मिनिमम अमाऊंट ड्यू जे आहे ना ड्यू, ते तर सगळ्यात डेंजर आहे, सगळ्यात मोठं डेंजर आहे. तर मग हे कमी याच्या मुलांनी हे थोडंसं सांग म्हणजे काय क्रेडिट कार्ड. कारण क्रेडिट कार्ड आता असं झालंय की लाईफ टाईम किंवा हे असं करून ते आपल्या वेळी तसं नव्हतं, मागे लागलेलं असतं. त्यामुळे लोक प्रलोभन इझिली क्रेडिट कार्ड मिळतं आणि प्रलोभन होतं. हो, आणि ते क्रेडिट कार्डमुळे कसं होतं की आपण जेव्हा क्रेडिट कार्ड स्वाईप करतो तेव्हा आपल्या अकाउंट मधनं पैसे जात नाहीत. बरोबर. सगळ्यात त्यामुळे असं वाटतं की अरे हे तर मला परवडण्यासारखंच आहे. आज मी 1 लाखाचा आयफोन घेऊ शकतो, माझा पगार 20,000 रुपये महिन्याला, मी 1 लाखाचा आयफोन घेऊ शकतो.
क्रेडिट कार्डने. पण हे लोकांना नाही कळत की ते 1 लाख तुम्हाला कधी ना कधी पेमेंट करायचंच आहे. बरोबर. तुम्ही ते 6 EMIs मध्ये करा, 12 EMI मध्ये करा, 24 EMI मध्ये करा. तुम्ही जितके EMI वाढवणार तेवढं तुम्हाला इंटरेस्ट पण लागणार त्याच्यावरती. तुम्हाला कोणी फ्री मध्ये देत नाहीये. आणि हे खरंच म्हणजे याच्यावरती विचार करणं, आणि जेव्हा आपण क्रेडिट कार्ड घेतो आणि स्वाईप करतो तेव्हा खरंच खूप विचार करून हे केलं पाहिजे. क्रेडिट कार्डचे बरेच फायदे आहेत, त्याच्यावर पण बोलू आपण की क्रेडिट कार्ड इज नॉट विलन. क्रेडिट कार्डचे खूप फायदे आहेत, पण क्रेडिट कार्ड कॅन ऑल्सो रुइन युअर लाईफ. राईट. जर तो व्यवस्थित नाही वापरला तर. त्यामुळे क्रेडिट कार्ड खूप सावधानतेने ते म्हणजे खूप हाताळलं पाहिजे, ते आहे. मग तू काय सांगशील याच्यावर की बाबा म्हणजे फायदे सांगू शकतोस की काय असं प्रकारचे फायदे आहेत? बरेच फायदे आहेत क्रेडिट कार्ड मध्ये. मी जो पहिला मुद्दा मांडला की इमर्जन्सी फंड्स, आपण म्हणतो की आता आपल्या एक्झाम्पल मध्ये 1,20,000 पण इमर्जन्सी फंड म्हणालो की 20,000 रुपीज 20,000 महिन्याचा पगार आहे, सो 1,20,000 सेव्हिंग्स मध्ये पाहिजेत. पण जर माझ्याकडे क्रेडिट कार्ड आहे आणि त्या क्रेडिट कार्डवरती 1 लाखाचं लिमिट आहे माझ्याकडे, याचा अर्थ माझ्याकडे इनडायरेक्टली इमर्जन्सी फंड्स आहेतच. कारण मी क्रेडिट कार्ड जेव्हा स्वाईप करेन, इमर्जन्सीमध्ये मी ते स्वाईप करेन आणि माझ्याकडे ते क्रेडिट कार्डचं पेमेंट करण्यासाठी 1 महिन्याचा कालावधी आहे, 45 डेज. डे 1 पासून जर बघितलं 45 डेजचा तो आपला क्रेडिट मिळतो फ्रीमध्ये. बरोबर. सो इट इज लाईक अ फ्री लोन, इंटरेस्ट फ्री लोन गिवन बाय द क्रेडिट कार्ड. हे मी यूज केलं होतं ते यूज म्हणजे दवाखाना लागला होता आणि तू जसं मगाशी सांगितलं की रिएम्बर्स करणं गरजेचं होतं. आणि जनरली कसं आहे प्रणव की 10 दिवसामध्ये आपण क्लेम केल्यानंतर 10 दिवसात पैसे मिळतात आपल्याला. म्हणजे जसं हा म्हटला की 48 दिवस आपल्याला वापरता येतात. मग हे जर प्रॉपर माहिती असेल ना की आपल्याला ह्याच्यासाठीच आपल्याला खर्च करायचा आहे, तर आपण त्या हॉस्पिटलसाठी आपण क्रेडिट कार्ड स्वाईप करायचं, तोपर्यंत मग रिएम्बर्समेंट करायची आणि ते इकडे डायरेक्ट डंप करून टाकायचे. म्हणजे त्यावेळी कुणाकडे हात पसरायची गरज नाही. तुमच्याकडे क्रेडिट कार्ड आहे, 20,000 10,000 जे काय 50,000 जे काय खर्च होतोय तर ते केलं, रिएम्बर्स झाले, त्याच्यात भरून टाकलं. यस, पण मनाची तयारी सगळ्यात महत्वाची. मिसयूज नाही व्हायला पाहिजे क्रेडिट कार्डचा, की आहे बॅलन्स करा, तो नाही. सो त्याचं कंट्रोलमध्ये आपण जर क्रेडिट कार्ड युज केलं तर खूप फायदे आहेत. हा पहिला फायदा की मला पुढच्या महिन्यात पगार मिळणार आहे, मला माहिती आहे माझा पगार एवढा आहे, मला एवढा मिळणार आहे. सो मला कॉन्फिडन्स आहे की जेव्हा तो पगार येईल तेव्हा मी हे क्रेडिट कार्डचं पूर्ण अमाऊंट मी रिपे करू शकतो. तेव्हा मग क्रेडिट कार्ड नक्की वापरू शकतो. तो पहिला फायदा झाला. बऱ्याचशा क्रेडिट कार्डमध्ये असे फीचर्स असतात ज्याच्यामध्ये आपल्याला कॅशबॅक मिळतो. जेव्हा आपण पेट्रोल किंवा डिझेल भरतो कार्डमध्ये तेव्हा कॅशबॅक मिळतो. रेल्वे किंवा एअरपोर्टवरती लाऊंज ऍक्सेस असतो फ्री. अगदी क्रेडिट कार्ड स्वाईप करायचं, 1 रुपये 2 रुपये डेबिट होतात आणि तुम्हाला लाऊंज मध्ये फ्री जेवण मिळतं एअरपोर्ट वरती. हे बऱ्याच लोकांना माहिती नसतं. अदरवाईज खूप एक्सपेन्सिव्ह आहे. तुम्ही जर लाऊंज मध्ये कुठल्याही एअरपोर्टच्या लाऊंज मध्ये गेलात तुम्ही, डिपार्चरच्या एरियामध्ये जो लाऊंज असतो, मिनिमम 999 1500 2000 रुपये एंट्री फी असते त्याची. आत गेल्यानंतर तुम्ही किती वेळ इकडे बसू शकता, सगळं जेवण खाणं पिणं सगळं फ्री असतं. पण एंट्री फी 2000 रुपये 1000 रुपये डिपेंडिंग ऑन एअरपोर्ट आणि लाऊंज असतं. हे तुम्हाला फ्री मध्ये मिळतं क्रेडिट कार्ड जर असेल तर. सगळ्या क्रेडिट कार्डवरती अर्थात ही फीचर नसेल, पण बऱ्याचशे क्रेडिट कार्ड हे फीचर देतात. फ्री लाऊंज ऍक्सेस एअरपोर्ट वरती पण आणि रेल्वे स्टेशन वरती. म्हणजे ज्यांना आता सारखं ट्रॅव्हलिंग असेल त्यांनी एक क्रेडिट कार्ड घेताना पण त्यांनी विचारून घेऊ शकतो की क्रेडिट कार्ड घेऊ शकता. बऱ्याचदा फ्लाईट लेट होते आणि एअरपोर्ट वरती जे हे असतात रेस्टॉरंट असतात ते शक्यतो महागच असतात. सो तुम्हाला लाऊंज मध्ये फ्री जेवण तुम्हाला मिळतंय. आणि अशा सिच्युएशन मध्ये जर तुम्ही क्रेडिट कार्डला जरी वार्षिक जरी 500-1000 रुपये जरी फी देणार असाल तरी पण ते परवडतं. सो हा एक क्रेडिट कार्डचा फायदा आहे. आणि सगळ्यात मोठा फायदा इज तुमची क्रेडिट हिस्ट्री तयार होते. तुम्ही क्रेडिट रेटिंग हा शब्द ऐकला असेल. जर तुम्ही लोन घ्यायला गेलात बँकेमध्ये, सिबिल स्कोर, बँकेत जेव्हा लोन घ्यायला जातो आपण ते आपल्या सिबिल स्कोर वरतीच ठरतं की आपल्याला किती अमाऊंटचं लोन मिळणार आहे आणि काय रेट ऑफ इंटरेस्ट असेल. तर 3 लोक, तिघांचा आपण अजून करू, तिघांचं एज्युकेशन सेम आहे, तिघांचा पगार सेम आहे, नोकरी सेम आहे. 3 लोक जर एका वेळेला बँकेत गेले आणि तिघांनी सांगितलं मला एवढा लोन पाहिजे आहे, प्रत्येकाला अप्रूव्ह होणाऱ्या लोनचा अमाऊंट वेगळी असेल, प्रत्येकाचं रेट ऑफ इंटरेस्ट पण वेगळं असू शकतं डिपेंडिंग ऑन सिबिल स्कोर. आणि सिबिल स्कोर कसा जनरेट होतो तो असं रातोरात नाही होत.
सिबिल create स्कोर करायला ती लागते. हिस्ट्री तयार करावी लागते की हा माणूस आहे, हा ट्रस्टवर्दी माणूस आहे, ह्याने जर लोन घेतलं तर तो वेळेत परतफेड त्याची करू शकतो, हे त्याची कॅपेबिलिटी आहे, त्याचं नेचर आहे त्याचं. हा म्हणजे डिफॉल्ट नाही करणार, हा पैसे बुडवणार नाही किंवा हा पैसे लेट देतोय असं काही होणार नाही, वेळेत परत पैसे मिळतील या माणसाकडनं. ही जेव्हा हिस्ट्री तुमची तयार होते तेव्हा तुमचा सिबिल स्कोर वाढत जातो आणि जेवढा सिबिल स्कोर चांगला असतो तेवढा कमी रेट ऑफ इंटरेस्टला लोन मिळतं. म्हणजे क्रेडिबिलिटी मार्केटमधली वाढते, म्हणजे व्हॅल्यू वाढते. आणि परत जे आपण आधीचं एक्झाम्पल घेतलं होतं की नवीन नवीन मला जॉब सुरू झालाय माझा, तेव्हा मला काही मोठा खर्च लोन घेऊन खर्च करायचा नाही, मला ना मोठी गाडी घ्यायची ना घर घ्यायचंय, काहीच नाहीये. मी घर मे बी घेईन 8-10 वर्षानंतर. बरोबर. तर 8-10 वर्षामध्ये जर मी पहिल्या दिवसापासून क्रेडिट कार्ड वापरत असेल आणि मी प्रत्येक महिन्यात बेसिक क्रेडिट कार्डनी खर्च करतो आणि ड्यू डेटला पूर्ण रिपे करतो, ही जर मी एवढी बेसिक हिस्ट्री जरी बनवली 5-6-7 वर्षांची, तरी पण सिबिल स्कोर खूप चांगला इम्प्रूव्ह होऊ शकतो. सो क्रेडिबिलिटी वाढते आणि मग बँकेत जेव्हा आपण लोन घ्यायला जातो तेव्हा ते हिस्ट्री दिसते, तुमची 5-6-8 वर्षाची हिस्ट्री दिसते आणि मग तुम्हाला ते लोन अप्रूव्ह पण लवकर होतं आणि कमी रेट ऑफ इंटरेस्टला होतं. आणि ते मिनिमम अमाऊंट हे खूप धोक्याचं आहे. हे खूप धोक्याचं आहे. जे काय असेल ते 52 दिवसात किंवा 48 दिवसात जे काय असेल तो खेळ करायचा. टोटल आउटस्टँडिंग अमाऊंट जी आहे क्रेडिट कार्डची ती पूर्ण भरायची. मिनिमम अमाऊंट ड्यू तिथे लिहिलेलं असतं. असं बऱ्याच लोकांना वाटतं की बँकच म्हणते की मिनिमम अमाऊंट एवढीच आहे तर मग पूर्ण अमाऊंट मी का भरू, पण हे नाही कळत बऱ्याच लोकांना की जर माझं क्रेडिट कार्डचं बिल असेल 20,000 रुपये, मिनिमम अमाऊंट ड्यू असेल 500 रुपये, मी 500 रुपये जेव्हा भरतो तर राहिलेल्या 19,500 वरती इंटरेस्ट पे करायला पर डे इंटरेस्ट लागतो आणि तो इंटरेस्टचा रेट बँक म्हणते, ते स्टार मध्ये दिलेलं असतं, बँक तिकडे लिहिते की 2%, 2.5%, पण तो 2.5% पर मंथ असतो. सो ते 24, 25, 28% अॅन्युअल इंटरेस्ट रेट जाऊ शकतो त्यांचा, विच इज व्हेरी व्हेरी ह्यूज. येस. मग मला याच्यावरच एक आठवतं की म्हणजे आजकाल काय आलंय की एक हाईप झाली आहे की कमी एज मध्ये मोठी गाडी घ्यायची, म्हणजे 4 व्हीलर घ्यायची. तर आजकाल मुलं काय करतात की ज्याचा पगार 20,000 आहे आणि तो मुलगा लोन नाही मिळणार त्याला ऑब्व्हियसली 4 व्हीलर साठी, तर मग तो क्रेडिट कार्डवर 4 व्हीलर घेतो. सो हे किती म्हणजे खतरनाक असू शकतं, खूपच रिस्की आहे ना, खूपच. म्हणजे काय रिस्क याच्यामध्ये. दिस इज डिझास्टर, दिस इज अ म्हणजे डिझास्टर बेसिकली, दिस इज कम्प्लीट डिझास्टर होऊ शकतं ह्याच्यामुळे. दिस इज म्हणजे पूर्णपणे चुकीचं आहे, चुकीचं आहे, पूर्णपणे चुकीचं आहे. तुमचे जे इच्छा आकांक्षा किंवा जे डिझायर्स वॉन्ट्स आहेत तुम्हाला कंट्रोल करावेच लागतील. सगळ्याच काय आजच करायचं नाहीये, हळूहळू गोष्टी बिल्ड करायला लागतात. आणि आज तरी इतक्या सोयी आहेत, तुम्हाला कुठली पाहिजे ती गाडी रेंटवरती मिळू शकते. तुम्ही उबर, ओला अशा ऍप्स वापरू शकता. सेल्फ ड्रायव्हिंग कार्स आहेत, तुम्ही रेंटवरती घेऊन कुठे जाऊ शकता. असं तुमचं काही अडत नाही. माझ्याकडे आज कार नाही म्हणून माझं अडलंय असं कधीच होत नाही. मला माझ्या गावाला जायचंय, मी कार घेऊन जाऊ शकतो. मला ड्रायव्हर नकोय, स्वतः ड्राईव्ह करणार आहे, ते पण पॉसिबल आहे. गावात लगात कुठे जायचं असेल तर ओला, उबर सारखे ऍप्स आहेत, इंटरसिटी कॅब्स आहेत. एवढ्या जर सोयी असतील आता खूप सोपं झालंय, तसं खूप सोपं झालेलं आहे. नॉट नेसेसरी की प्रत्येक त्यामुळे कार हे स्टेटस सिम्बॉल समजून घेऊ शकता. तुमच्याकडे घर मग ती घरासमोर लावून राहते आणि मग ती कार मेंटेन करायला परत खर्च, आणि मग वापरत नाही म्हणून ते कारचे कव्हर घ्या आणि कव्हर लावून ठेवून द्या. इंटरेस्ट पण पे करतोय, तो टॅक्स पे करतोय गाडीचा, आणि त्यासोबत तो काय म्हणतो त्याला ते टेन्शन की गाडी चालवली नाही तर मेंटेनन्स वाढेल. बरोबर, म्हणजे खूप खतरनाक गोष्ट आहे. त्यामुळे हे अशा गोष्टी नाही करायला पाहिजेत. इनिशियल फेज ऑफ करिअर मध्ये नक्कीच नाही करायला पाहिजे. प्रत्येकाची एक वेळ असते, त्या वेळेला ते होतं. बरोबर. सो आपण मेहनत करत राहायची. आपण ह्याचा विचार करायचा की माझं इन्कम जास्ती कसं होईल. बरोबर. काही खर्च आहेत ते आपण कमी नाही करू शकत, खर्च पण कंट्रोल करायला पाहिजेत. पण याचा अर्थ असं नाही की मी खूपच असं काहीतरी विचित्र राहतोय, म्हणजे मी काही खर्चच करत नाही, नवीन कपडेच घेत नाही किंवा कुठे बाहेरच जात नाही, मी रोज म्हणजे घरचंच जेवतो, हॉटेलमध्ये गेल्यात खर्च होतो म्हणून असं नाही. सगळे एन्जॉय पण सगळ्या गोष्टी करायच्या पाहिजेत. मूवीला जाणं असेल किंवा अजून कुठे फिरायला जाणं असेल, नवीन कपडे घेणं असेल, सगळं करायचं. पण हे करून पण एक लक्षात ठेवायचं की माझा पगार किती आहे, मी किती खर्च करू शकतो, आणि सेव्हिंग हे खूप महत्वाचं आहे. बरोबर. सेव्हिंग जितकं लवकर सुरू कराल तेवढं ते पैसे अॅक्युमुलेट होत राहतात आणि मग त्याचा फायदा तुम्हालाच पुढच्या आयुष्यात होतो. सो मी अगेन परत मागेल की म्हणजे जसं की आता तू म्हटला की ज्या गोष्टी स्टेप बाय स्टेप होतात, जसं की कार यायची मला ती आजच घेऊन मी काय
मी लॉस मध्ये जाणार आहे. बरोबर. बट स्टील मग याच्यासाठी कशी इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, मतलब मी त्या पहिल्या मुद्द्यावर येईल की आता म्युच्युअल फंड कडे बघितलं पाहिजे की FDs कडे बघितलं करेक्ट. पाहिजे. सो आपण पहिले जे 2 स्टेप्स बघितले, इन्शुरन्स आणि मग इमर्जन्सी फंड किंवा सेव्हिंग, तर हे दोन्ही जर आपले जे हे टिक झाले किंवा हे 2 आपले माइलस्टोन्स किंवा टप्पे पार झाले, बकेट लिस्ट मधले हे दोन हे 2 टिक झाले, व्हायला पाहिजे. माझ्याकडे इमर्जन्सी फंड पण आहे आणि इन्शुरन्स इज टेकन केअर ऑफ ऑलरेडी. Right. मग आय गो टू द थर्ड एस्पेक्ट ऑफ पर्सनल फायनान्स विच इज व्हेरी व्हेरी क्रिटिकल अँड दॅट इज गोइंग टू मेक यू वेल्दी. दॅट इज इन्व्हेस्टमेंट. इन्शुरन्स आणि सेव्हिंग्स इज टू टेक केअर ऑफ युअर रिस्क्स अँड सेफगार्ड युअर इंटरेस्ट. इन्व्हेस्टमेंटमुळे तुम्ही यू आर गोइंग टू ग्रो, राईट. सो इन्व्हेस्टमेंट आता हा तिसरा जो भाग आहे, ह्याच्यामध्ये मग तुमचं वय काय आहे, तुमचे प्लॅन्स काय आहेत किंवा गोल्स काय आहेत, तुम्ही कुठल्या गोष्टीसाठी इन्व्हेस्ट करताय, कुठल्या गोष्टीसाठी तुम्हाला हे करायचंय, त्याप्रमाणे हे इन्व्हेस्टमेंटच्या गोष्टी म्हणजे ॲव्हेन्यूज आपण ठरवू शकतो. मग त्याच्यामध्ये सेफ इन्व्हेस्टमेंट असते, जसं त्याच्यामध्ये FD आलं किंवा डेट म्युच्युअल फंड्स आले, लिक्विड फंड्स आले, हे सगळे सेफ इन्व्हेस्टमेंट्स आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही जर 100 रुपये इन्व्हेस्ट केले, ते उद्या 100 चे 70 होतील किंवा 60 होतील असे चान्सेस खूपच कमी आहेत. ते वाढतील पण ते खूपच कमी रेटने वाढतील, पण तो ऍटलिस्ट तुमचा प्रिन्सिपल अमाऊंट तरी सेफ राहील. एक 5-6% वाढेल, 5-6% बेसिक वाढेल जर FD आपण केली तर. पण सेव्हिंग अकाउंट पेक्षा FD चांगली, कारण सेव्हिंग मध्ये 3% वाढतं, बरोबर, त्यापेक्षा FD केलेलं. सो हा पहिला भाग झाला. मग एक थोडंसं रिस्कियर इन्व्हेस्टमेंट, ज्यामध्ये रिस्क आहे, प्रिन्सिपल अमाऊंट कमी व्हायचं, बट ऍट द सेम टाइम त्याची व्हॅल्यू वाढायची किंवा रिटर्न्स मिळायची पण तेवढीच प्रोबॅबिलिटी आहे. रिस्क आणि रिटर्न हे दोन्ही दे गो हँड इन हँड. जास्ती रिस्क आहे तर जास्ती रिटर्न पण आहे, कमी रिस्क आहे तर कमी रिटर्न, हे एकदम प्रपोर्शनेटली म्हणजे जातं ते. सो FD आणि डेट म्युच्युअल फंड्स, गव्हर्नमेंट बॉन्ड्स, हे सगळे सेफ इन्व्हेस्टमेंट झाले. त्यानंतर मग थोडे रिस्कियर इन्व्हेस्टमेंट्स आहेत, ज्याच्यामध्ये मग इक्विटी म्युच्युअल फंड्स आहेत किंवा ऍक्च्युअल इक्विटी शेअर्स मधले इन्व्हेस्टमेंट्स आहेत. हे सगळे त्यात थोडेसे रिस्की इन्व्हेस्टमेंट्स मध्ये आले, अगेन फ्रॉम शॉर्ट टर्म पर्स्पेक्टिव्ह. जर तुम्ही कुठल्याही चांगल्या कंपनीमध्ये, मोठ्या कंपनीमध्ये, जी कंपनी 50-60-70 वर्षापासून बिझनेसमध्ये आहे, त्याचा तुम्ही ट्रॅक रेकॉर्ड बघितला तर दे आर डुईंग गुड. आपल्याला बरेच असे नावं आहेत, मी काही स्पेसिफिक कुठल्या कंपनीचं नाव नाही घेणार, पण असे बरेच एक्झाम्पल्स आहेत. त्यांच्या इक्विटी शेअर्समध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं असेल तर तुम्हाला 1 महिना, 6 महिना, 1 वर्ष असं बघून चालणार नाही. इट विल बी अ लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट. म्हणजे इन्व्हेस्ट करा आणि पुढचे 5-6 वर्ष तर बघूच नका तुम्ही त्याच्याकडे, विसरून जा, मग तुम्हाला त्याचे रिटर्न्स मिळतील. बट त्यात रिस्क पण आहे, गॅरंटीड रिटर्न्स नाही आहेत कुठेच. बट जर तुम्हाला वेल्थ वाढवायचं असेल तर तुम्हाला रिस्क पण घ्यावीच लागेल. पण रिस्क का घेतोय आपण किंवा केव्हा घेतोय रिस्क, जेव्हा बाकीच्या गोष्टी ऑलरेडी सॉर्टेड आउट आहेत. बरोबर, इन्शुरन्स आहे, इमर्जन्सी फंड्स आहे, आता बाकीच्या अमाऊंट वरती मी रिस्क घेतोय, कारण त्यांनीच माझा मग पुढे ग्रो होणार. ते पण जर मी सेव्हिंग्स मध्ये ठेवून बसलो तर मग आपलं इन्फ्लेशनच आय थिंक भारतामध्ये 7-8% इन्फ्लेशन आहे. सो मिनिमम आपले जे पैसे आहेत ते 7-8% वाढले पाहिजेत. जर ते 5% वाढत असतील तर वी आर लुझिंग मनी. 6.45 किंवा आपण असं एक, मला एक आता डोक्यात आलं की बघ, प्रॅक्टिकली आपण बोलतो हे बरोबर, पण जसं म्हटलं की 20,000 पगार असेल आणि 6 पट आपल्याला हे करायचं आहे, म्हणजे 1,20,000 बरोबर सॅलरी आपली एवढी, मग ते ऍक्च्युली 12 म्हणजे 6 महिने तुला सॅलरी डायरेक्ट मिळणार, पण 1,20,000 व्हायला ती सॅलरी नाही होणार, म्हणजे 1 वर्ष लागतील, 2 वर्ष ते लागतील. बरोबर. मग त्यानंतर परत मग आयदर नोकरी चेंज केली किंवा इन्क्रीमेंट मिळालं तर तो थोडाफार इन्व्हेस्टमेंटचा विचार करू शकतो. बरोबर. पण अदरवाईज मी असं म्हणू शकतो की तरी सुद्धा मला इन्व्हेस्ट करायचंय, तर मी हा जो आहे लिक्विड फंड जो FD ला टाकलाय, तो आता एक सेव्हिंग अकाउंट मध्ये पण फ्लेक्झिबल FDचा ऑप्शन आहे. तर तो जो आहे तर ती 1,20,000 जे काही अमाऊंट आहे त्याच्यामध्ये जो मंथली इंटरेस्ट जो मिळतो तो त्याने इन्व्हेस्ट केला तर नक्कीच ते करता येईल. किंवा तुम्हाला एका वर्षाच्या मध्ये तुम्हाला जर काही बोनस मिळाला, किंवा आपण त्या भारतामध्ये आपण जातो दिवाळीत नातेवाईकांकडे वगैरे, आपण आशीर्वाद म्हणून आपल्याला पैसे मिळतात, सो ती अमाऊंट आपण इन्व्हेस्ट करू शकतो, कारण हे एक्स्ट्रा इन्कम आहे. तुमचं रेग्युलर सॅलरी सोडून तुम्हाला आलेली अमाऊंट आहे, त्यात बोनस मिळाला असेल, तुम्हाला इन्सेंटिव्ह मिळाला असेल किंवा असे काही बाकीच्या गोष्टी असतील, सो
त्या गोष्टी तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता, कारण दॅट इज ओव्हर अँड अबाव युअर सॅलरी. थोडीशी म्हणजे रिस्क साईडला तुम्ही जाऊ शकता. सो असं नाही आहे की मी इमर्जन्सी फंड पूर्ण होऊपर्यंत मी इन्व्हेस्टमेंट बिलकुल करणारच नाही. त्याचा एक हायब्रिड अप्रोच, फ्लेक्झिबल अप्रोच असा असू शकतो की मे बी 10% मी इन्व्हेस्टमेंट सुरू करेन, बाकी 90% मी सेव्ह करत चाललोय जोपर्यंत इमर्जन्सी फंड होत नाही. आणि एकदा इमर्जन्सी फंड पूर्ण कम्प्लीट झाला की मग मला तिथे काही सेव्ह नाही करायचंय, मग मला परत एफडी करायची गरज नाही किंवा सेव्हिंग्स अकाउंटमध्ये इन्व्हेस्ट ठेवायची गरज नाही. मग जे काय मला एक्स्ट्रा राहील पैसे ते मी सगळे इन्व्हेस्ट करू शकतो. सो इन्व्हेस्टमेंट कॅन आज तरी 500 रुपयापासून पण SIP आपण करू शकतो. सो 500 रुपयापासून आपण सुरू करू शकतो. महिन्याला 500 रुपये कोणीही कसंही, म्हणजे जरी पगार 15-20 हजार रुपये जरी असेल तरी महिन्याला 500 रुपये इन्व्हेस्ट करणं सगळ्यांना जमलंच पाहिजे. बरोबर. 500 इज नॉट अ बिग अमाऊंट, इवन इफ युअर सॅलरी इज 10,000-15,000 फॉर अ मंथ. सो स्वतःसाठीच आपण हे करतोय, तर हे एवढं डिसिप्लिन तर असायलाच पाहिजे. सो तुम्ही सुरुवात करा 500 रुपयांनी. जसं तुमचा पगार वाढत जाईल, तुमच्याकडे जेव्हा हातात इन्कम जास्ती राहायला लागलं तेव्हा मग ती अमाऊंट हळूहळू वाढवत जाते. 500 रुपये, 1000 रुपये, 2000 रुपये असं हळूहळू आपण वाढवू शकतो. राईट. येस. मग मला असं वाटतं अजून एक विषय की याच्यात काही वेटेज असतं का? म्हणजे आता समजा एखादा पर्सन ठरवलं की बाबा मला रिस्क घ्यायची, म्हणजे माझं एज पण कमी आहे तर मी थोडी रिस्क घ्यायची, माझी कॅपॅसिटी असते, बरोबर. तर मैंने कोणत्या फंडकडे बघितलं पाहिजे? म्हणजे मी असा विचार केला की मला म्युच्युअल फंडात इन्व्हेस्टमेंट करायची, तर मी स्मॉल कॅपकडे कसं बघितलं पाहिजे, मिड कॅप कसं बघितलं पाहिजे आणि लार्ज कॅपकडे कसं बघितलं पाहिजे, म्हणजे वेटेज किती दिलं पाहिजे? राईट. सो एकंदरीत इक्विटी म्युच्युअल फंड्स आर इन रिस्क कॅटेगरी, बरोबर. आणि कुठल्याही म्युच्युअल फंड स्कीमच्या वेबसाईटला आपण जर गेलो तिथे एक रिस्क मीटर असतो. तर रिस्क मीटरमध्ये लो, मॉडरेट, हाय, व्हेरी हाय असे 4 ऑप्शन असतात. हे रिस्क मीटर जे गव्हर्नमेंटनी सगळ्यांना कंपल्सरी केलेलं आहे, याचं रिझनच ते आहे की ज्याला फार माहिती नाही आहे त्यांनी पण ते रिस्क मीटर बघून कळलं पाहिजे त्याला की हे व्हेरी हाय रिस्क आहे, हाय रिस्क आहे, मॉडरेट आहे का लो रिस्क आहे. म्हणजे त्यासाठी तुम्हाला काही फायनान्शियल नॉलेज असायची गरज नाहीये, फार टेक्निकल काही गोष्टी माहिती असायची गरज नाहीये. सिम्पल एक असा तो काटा असतो, ग्रीन इज लो, मग तो ऑरेंज होतो आणि रेड, आणि मग एकदम ब्राईट रेड असतो विच इज व्हेरी हाय. सो तुम्हाला ते रिस्कोमीटरला म्हणतात, दॅट इज अवेलेबल फॉर ऑल म्युच्युअल फंड स्कीम्स. तिथे जाऊन तुम्ही वेबसाईटवर बघू शकता की ह्याची रिस्क काय आहे. व्हेरी युजली इक्विटी म्युच्युअल फंडची हाय किंवा व्हेरी हाय असते, मॉडरेट किंवा लो मध्ये हे येत नाहीत इक्विटी फंड. सो एकंदरीत हे समजलं पाहिजे आपल्याला की इक्विटी म्युच्युअल फंड जे आहेत ते हाय रिस्कच आहेत, काही व्हेरी हाय रिस्क आहेत. तेव्हा ऑलरेडी तुम्ही रिस्क कॅटेगरीमध्ये आहात, त्यात पण मग अजून हायर रिस्क द्यायचं असेल तर मग वी हॅव मिड कॅप आणि स्मॉल कॅप फंड्स. सो मी असं म्हणेन की अगेन असं काही त्याला पर्सेंटेज किंवा असं काही फॉर्म्युला नाहीये. आपल्या रिस्क ॲपेटाईट वरती मी किती रिस्क घेऊ शकतो त्याच्यावरती हे ठरवायचं आहे आपल्याला. कोणी म्हणेल की मी जर 100 रुपये इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करणार असेल तर 50 रुपये मी लार्ज कॅपमध्ये करेन, 30 किंवा 40 मी मिड कॅपमध्ये करेन आणि 10 स्मॉल कॅपमध्ये करेन. कोणी म्हणेल की मी उलटा करेन, एक्झॅक्टली मी 50-60 रुपये आउट ऑफ 100 मी स्मॉल कॅप मध्ये करेन आणि बाकी 40 मी लार्ज कॅप मध्ये करेन. करेक्ट. आता स्मॉल कॅप मध्ये असं होऊ शकतं की तुम्हाला 40, 50, 60% रिटर्न मिळू शकतो, पण असंही होऊ शकतं की तुम्ही जर 100 रुपये इन्व्हेस्ट केले असतील त्याची व्हॅल्यू 10 वरती पण येऊ शकते किंवा 20 वरती येऊ शकते, तुम्हाला 80%चा लॉस पण होऊ शकते. तुम्ही ती तयारी पाहिजे. त्याप्रमाणे चांगल्या ठिकाणी जर इन्व्हेस्ट केले असतील तर त्यावेळी हे थोडंसं ब्रीदिंग पिरियड ठेवून परत तो रिबाउन्स होऊ शकतो. म्हणून म्हटलं की इक्विटी म्युच्युअल फंड किंवा इक्विटी शेअर्स मध्ये इन्व्हेस्ट करताना तुमचा जो हॉरिझॉन आहे इन्व्हेस्टमेंटचा तो लॉंग टर्मचाच पाहिजे. तुम्हाला जर पुढच्या महिन्यात, पुढच्या वर्षी हे पैसे लागणार असतील तर इक्विटीकडे बघू पण नका. इक्विटी म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट किंवा इक्विटी शेअर्स मधली इन्व्हेस्टमेंट ही लॉंग टर्म साठीच करावी. तुम्ही हॉरिझॉन ठेवा की 5 वर्ष, 8 वर्ष, 10 वर्ष. मी आज जर इन्व्हेस्ट करतो 2025 मध्ये, मी 2030 किंवा 2035 पर्यंत मी त्या पैशाकडे बघणार पण मला त्याची गरजच नाही. म्हणून तर आपण आधी सगळ्या गोष्टी करून ठेवलेल्या आहेत. इन्शुरन्स घेऊन ठेवलाय, इमर्जन्सी फंड आहे माझ्याकडे, मग मी कशाला, मला गरजच नाही ना ह्याची. घराबद्दल काय मत तुझं की घराबद्दल जर आपण एक एक्सेल फाईल ओपन केली आणि एक्सेल मध्ये कॅल्क्युलेशन केलं तर उत्तर असं येतं की घर घेऊ नये. बरोबर. कारण घरामध्ये ऍप्रिशिएशन व्हायचे चान्सेस कमी आहे, त्याला लिक्विडिटी नाही आहे, प्लस एक लंपसम इन्व्हेस्टमेंट त्यात जाते रिअल इस्टेटमध्ये,
आणि ऑलमोस्ट सगळेजण लोन घेऊनच घर घेतात, त्यामुळे लोन आलं, बर्डन आलं आणि कमी वयामध्ये तुमच्यावरती ते लोनचं बर्डन येतं, हे सगळ्या गोष्टी येतात. सो मॅथमॅटिकली अरिथमेटिकली जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर उत्तर नो असंच येतं, घेऊ नये घर. पण बाकीचे पण कारण आहेत त्याला, बरोबर. इमोशनल रिझन्स आहेत, नॉन फायनान्शियल रिझन्स आहेत, की आपलं एक स्वतःचं घर असायला पाहिजे. मला प्रत्येक 2 वर्षांनी म्हणजे त्या लँडलॉर्ड बद्दल म्हणजे निगोशिएट करा, रेंट कमी करा, मग तो म्हणणार की मला हे घर पाहिजे, तुम्ही घर सोडून मग दुसरं घर बघा, शिफ्ट करा, तिकडे परत आपलं सगळं घर हे करा. तर हे सगळ्या जर गोष्टी नको असतील तर येस, एक आपलं स्टॅबिलिटीसाठी, एक इमोशनल रिझनसाठी घर घेणं हे कधी पण चांगलं. बट फायनान्शियली जर तुम्ही जर कॅल्क्युलेशन केलं तर आन्सर इज ऑलवेज नो. इनिशियल ऍटलिस्ट 10-15 वर्षाच्या तुमच्या करिअरमध्ये घर घेऊ नये. जेव्हा म्हणजे सफिशियंट इन्व्हेस्टमेंट असेल, सेव्हिंग्स असतील, तेव्हा घराचा विचार करावा. बट इमोशनल रिझन्स बऱ्याच लोकांचे असतात आणि काही वेळा कसं होतं की 15 वर्षापूर्वीचं घर, आता फॉर एक्झाम्पल आता मी घेतलं 24 लाखाला एक घर घेतलंय आणि 10 वर्षानंतर त्याची व्हॅल्यू 44 लाख असेल, तर मी आता 24 लाखाचं घेतलेलं मला सोपं पडेल ना, म्हणजे कारण सगळं सेव्हिंग करायचं आणि 44 लाखाचं घर घ्यायचं त्याच ठिकाणी त्याच जागेत. हे कसं आहे, 24 लाखाचं घर जेव्हा घेतलं तेव्हा तुमचं जे इन्कम असेल ते कमी असणार आहे, त्यामुळे तेव्हा पण ते बर्डन होतच. असं नाही की 24 लाख माझ्याकडे इझिली अवेलेबल होते, मी इन्व्हेस्ट करून टाकले. सो मिडल क्लास फॅमिलीमध्ये आपल्याकडे असंच होतं मेनली, की आपण कुठल्याही वयात घर घ्यायला गेलो तरी पण ते असं सहजासहजी मी एक रकमी पैसे दिले आणि विदाऊट लोन घर घेतलं, हे ऑलमोस्ट कोणालाच पॉसिबल नाही. प्रत्येक वेळा असं होतं की अरे तेव्हा बघ एवढ्या रुपयाला मिळत होती, आपल्या वडिलांच्या पासून हे चाललेलं आहे, पण तेव्हा त्यांचं इन्कम पण कमी होतं. पण ते केलं असतं तर जमलं असतं, पण आता शक्यच नाहीये. हे जे आहे ना, हे प्रत्येक म्हणजे तेव्हा पण तेच होतं, आता पण आपल्याला तेच वाटतं. म्हणजे पण मला असं वाटतं ना की एक जे पहिले 10-15 वर्ष तुझ्या बोटला की 10-15 वर्षामध्ये ना आपण खूप यंग असतो, आपण खूप भागदौड करू शकतो, खूप ठिकाणी जाऊ शकतो, नवीन जॉब स्विच करू शकतो. तर याच्यात जो पैसे कमवायची जी ताकद असते ना ती जास्त असते, इन्व्हेस्टमेंटची पण ताकद जास्त असते. तर मला तरी असं वाटतं की पहिले 10-15 वर्ष तुम्ही कधी चांगली इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्ही सहज घडवू शकता, जेव्हा लोन कमी. बरोबर म्हणून म्हटलं की 10-15 वर्ष तुम्ही बाकीच्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, जे इक्विटी शेअर्स असतील, म्युच्युअल फंड असतील, अजून बाकी अव्हेन्यूज आहेत, आणि मग एक बेस कॉर्पस तयार झाला की मग तुम्ही इझिली घर घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला बर्डन कमी होईल. येस, म्हणजे याच्यात एक प्रश्न काय, म्हणजे तू आजकालच्या म्हणजे लोकांना कसं असेल, सिंपल गोष्ट आहे की काय असतं की मुलगा असतो, त्याला एक टेन्शन असतं की आपल्याला घर यायचंय का मग धंदा करायचंय. तर मग त्याने कसा विचार केला पाहिजे त्याची, म्हणजे एका फॅमिलीने की बाबा हा मुलगा मोठा होतोय, तुला घर घ्यायचंय, पण घराचे पैसे आहेत त्याच्याकडे, पण तो विचार करतो की पहिले 10 वर्ष थांबलो तर मी चांगला घर घेऊ शकेल, त्याच्यावर गाडी घेऊ शकेल, आणि बऱ्याच गोष्टी मी सहजपणे छान जीवन जगू शकतो. तर मग कसं समजू शकतो? नाही, मी असं म्हणलं की ह्याला असं एक सगळ्यांना एकच उत्तर नाही आहे ह्याला. काही लोकांना ते प्रायोरिटी वाटत नसेल घर घेण्याची, ते लोक राहतील. म्हणजे मला कसं आहे, आणि अजून एक असं असतं याचा मुद्दा की जेव्हा आपण एक घर घेतो ना, ते केव्हा घेतो, वी टेक इट फॉर स्टॅबिलिटी पर्पज. आपण इन्व्हेस्टमेंट म्हणून घर कधीच घेऊ, कारण इन्व्हेस्टमेंट कधी म्हणतो आपण, जेव्हा मी घेतलं आणि मी ते विकून त्यातनं मी पैसे कमवणार आहे, दॅट इज इन्व्हेस्टमेंट. किंवा मी घर घेतलं आणि रेंटवर देणार आहे, दॅट इज इन्व्हेस्टमेंट. पण आपण जे घराबद्दल बोलतोय आता, दॅट इज राहण्यासाठी, त्यामुळे ती इन्व्हेस्टमेंट नाहीच आहे. बरोबर. सो दॅट इज फर्स्ट थिंग की हे इन्व्हेस्टमेंटच नाही, मी तर खर्च करतोय, मी तर म्हणेन. बरोबर, दॅट इज वन. आणि जॉबच्या सुरुवातीच्या 8-10 वर्षामध्ये आपल्यालाही माहिती नसतं की मी ह्याच शहरामध्ये राहणार आहे का मी दुसरीकडे जाणार आहे. मी तर इंडियामध्ये आहे तर मग मी मुंबईमध्ये जॉब करतोय का पुण्यात करतोय, मला उद्या चांगली अपॉर्च्युनिटी बँगलोरला मिळेल, मी पुण्यात घर घेऊन ठेवलं, काय उपयोग त्याचा, असं होतं. किंवा मी आउट ऑफ इंडिया चाललोय. किंवा मग ते तुम्ही जे म्हणता हे खरंच मुद्दा हे आहे की जर मी घर घेतलं तर माझी टेरिटरी मी डिफाईन करतो, मी अरे मी घर घेतलंय आता मग मला ह्याच शहरामध्ये राहायचंय, मला जॉब इथलाच पाहिजे, असं होतं. आणि आता शहरं पण एवढी मोठी झालेली आहेत, मी एखाद्या शहरात जरी घर घेतलं
गॅरंटीड नाहीये की मला जॉब त्याच रेडियस मध्ये मिळेल. एका टोकाला घर आहे, दुसऱ्या टोकाला 25-30 किलोमीटर लांब माझं ऑफिस आहे, तर अगेन त्या घराचा फायदा नाहीच आहे तुम्हाला. बरोबर. त्याने तुमचं उलट सगळंच गणित बदलतं. तुम्हाला रोज 2-3 तास प्रवास करायचे ट्रॅफिक मध्ये, का तर घर घेतलंय. जर घर नसतं तुमच्या ऑफिसच्या जवळ तुम्ही घर रेंटवरती घेऊ शकता, तुमचे रोजचे 2-3 तास वाचू शकतात. तुमचेच नाही, तुमच्या घरच्यांचे पण. मुलं असतील तर शाळा पण जवळ घ्या, शाळेच्या जवळ घर घ्या, ज्याचा जॉब आहे त्याच्या ऑफिसच्या जवळ घर घ्या. असं आपण सगळं त्या घराच्या अवतीभोवती आपण करू शकतो. आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे ऑफिस असेल, शाळा असेल, अजून काय असेल, हे 10-15-20 मिनिटाच्या रेडियस मध्ये जर असेल, तुमचा केवढा वेळ वाचेल. घर घेतलं की आपण ही एक डिसएडव्हान्टेज आहे. त्यामुळे म्हणून जेव्हा तुम्ही शुअर होता की हा आता मी जॉब सुरू करून 5-10-15 वर्ष झालेत, आता मला स्टॅबिलिटी आली, तर मला माहिती आहे की मला ह्या क्षेत्रात काम करायचं, ह्या कंपनीमध्ये काम करायचंय, किंवा ह्या शहरामध्ये राहायचंय, मला हे शहर आवडतं, मला इथे माझे नातेवाईक आहेत, इथे मित्रमंडळी आहेत, मला इथेच राहायचंय. मी 99% चान्सेस असे आहेत की मी इथेच सेटल होणार आहे, पुढचे 15-20 वर्ष राहणार आहे. तेव्हा तुम्ही घराचा विचार करा. बरोबर. म्हणजे 10 वर्षात तो डिसिजन ठरतो. कारण आपण एका स्टेजमध्ये पोहोचतो. आपण आपलं वय 35-40 जेव्हा होतं तेव्हा आपला आयडिया मॅच्युरिटी येते. हा, तेव्हा पण मी अनस्टेबल आहे असं क्वचित होतं. होऊ शकतं, नाही असं नाही. काही लोक नाही होत स्टेबल, काही लोकांना अजून पण एक्सप्लोर करायचे असतात. तर अशा लोकांनी जितकं फ्लेक्झिबल राहता येईल तेवढं राहावं. म्हणजे आता तर सहसा एक नाव नाही घेणार, बट एक उदाहरण आहे की त्यांची काहीतरी नेटवर्क 1000 कोटींची नेटवर्क आहे, पण त्यांनी स्वतःचं घर नाही घेतलं. तर म्हणजे शिकण्यासारखी गोष्ट आहे की का नाही घेतलंय, त्यामुळे काहीतरी जण असेल. आणि आपण मिडल क्लास लोक विचार करता की अरे घर खूप इमोशनल, कसं घर खूप गरजेचं आहे, पण यार एवढा मोठा माणूस घर घेत नाही, काहीतरी जण असेल का, तो बॉन्ड म्हणजे आपली स्वतःची एक बॅरिकेड्स लावून घेतो की हा माझी इथपर्यंत संपला विषय. नाही म्हणजे थोडक्यात काय आहे की ह्या 15 वर्षामध्ये आपण असं काहीतरी करायला पाहिजे, अशी इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे की ज्यामुळं कंपाऊंडिंग होईल, आणि मग आपण तेव्हा बर्डन वाटणार नाही. आता जे लोन घेऊन पण बर्डन वाटतंय, त्याच्या 10-15 वर्षामध्ये कंपाऊंड इंटरेस्टचा यूज करून आपण केलं पाहिजे. म्हणजे बघितला गेला आजकाल म्हणजे मागच्या 10 वर्षाचा मार्केटचा किंवा एक इन्व्हेस्टमेंट, तर मला असं वाटतं की 10-15 वर्ष चांगली शिस्तीत इन्व्हेस्टमेंट केली तर एखादा पर्सन एक चांगलं घर घेऊ शकतो, गाडी घेऊ शकतो, आणि जे काही खर्च बाकीचे ते आनंदाने करू शकतो. पहिले काही वर्ष जर तुम्ही फार म्हणजे असे काय म्हणतात अवास्तव खर्च, एक्स्ट्राऑर्डिनरी एक्सपेन्सेस असं सपोज न करता नॉर्मल खर्च जरी तुम्ही केले ना, तरी पण सफिशियंट सेव्हिंग इन्व्हेस्टमेंट होऊ शकतं. आणि मजा करा, असं नाही म्हणत की मजा करू नका. फिरायला जा, नवीन कपडे घ्या, हॉटेलला जा, मूवी बघा, काही तुम्हाला जे आवडतं ते करा. त्यातनं पैसे खर्च होत, कारण त्याची गरज आहे. अदरवाईज तुम्हाला मोटिवेशनच मिळणार नाही. जर तुम्ही काम करताय, कष्ट करताय आणि तुम्ही कमवताय पैसे, आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्हाला ते खर्च करता येत नाही, तर मग तुम्हाला काम करायचं पण मोटिवेशन राहणार नाही. आणि मग असं ते हे होतं की अरे माझ्याकडे पैसे आहेत, मी खर्च पण करू शकत नाही. सो का तर मला पुढे रिवॉर्ड युअर सेल्फ. हा, सो मी म्हणेन की रिवॉर्ड युअर सेल्फ. तुम्हाला स्वतःलाच तुम्ही पार्टी द्या असं म्हणेन की, आणि ते करून सेव्ह पण करायचं. असं नाही की एक्स्ट्राऑर्डिनरी खर्च करा. सगळे आज 100 रुपये पगार आहे, मी 200 रुपयाचा खर्च करून बसलोय ऑलरेडी, 100 रुपये आणि पुढच्या महिन्यात पगार आला की ते 100 रुपये गेले, असं न करता एका लेवल पर्यंत मजा करा, सगळं करा, आणि मग सेव्हिंग पण करा. बरोबर. आणि अजून एक जो भाग आहे जो घराचा बद्दल बोलतो आपण, की आपण आता जेव्हा प्रवास करतो तेव्हा ट्रॅव्हल लाईट असं म्हणतात, की फार असं ओझं काही घेऊन जाऊ नका. जितके कमी सामान घेऊन जाईल तेवढं बरं आहे, तुमचा प्रवास सुखकर होतो. सो आपला हा जो लाईफ जर्नी आहे त्यात पण इफ यू ट्रॅव्हल लाईट तर इट इज ऑलवेज गुड. ट्रॅव्हल लाईट म्हणजे काय, माझ्याकडे काही असेट्सच नाही आहेत, आपण जे इमूवेबल प्रॉपर्टी म्हणतो, माझ्याकडे घर नाहीये, कार नाहीये, सो मी कधी कुठेही उठून जाऊ शकतो. आज मी पुण्यात आहे, उद्या मुंबईत जाईन, परवा मी दुसऱ्या देशात जाईन, मला कशाची काळजीच नाहीये, माझं असं काहीच नाहीये, म्हणजे इमूवेबल नाहीये. जे काय आहे ते सगळे इन्व्हेस्टमेंट्स आहेत माझ्याकडे, पण असं जे मला बांधून ठेवतं असं माझ्याकडे काहीच नाही. सो तो एक थिंकिंग एक ते हे आहे, म्हणजे मेथोडॉलॉजी किंवा एक विचार तसा आहे. सगळ्यांना पटेल असं नाही, पण
बरोबर, ज्याला हा पटेल आपला त्यांनी आहे. करावं असं. आणि आता हे झालं की आता इनिशियल लेवलचं आपण बोललो, ठीक आहे. कारण आता कसं आहे की आता आम्ही 40च्या ह्याच्यात आलेलो आहे. त्याच्या आधी आता SIP आणि हे 5-6 वर्षापासून कळतंय की हे सेफ आहेत बाबा. बरोबर. आधी म्युच्युअल फंड म्हणजे कोणतरी गंडवायला लागलं. म्युच्युअल फंड आणि इक्विटी मध्ये पण नको वाटायचं, अरे काय माहिती म्हणजे नाही. हा आता प्रणव तुझ्या एजला हे कळलंय सुखकर आहे. आमच्या वेळेला हे रिस्की वाटायचं. काय चाललंय म्हणजे ही लोक म्हणजे इव्हन ते स्लोगन पण कसं होतं, सब्जेक्ट टू मार्केट रिस्क. हो, त्यातही आहेच. आता आलंय की बाबा हे अच्छा आहे, म्युच्युअल फंड सही आहे. सही आहे. हा. पण आधी तसं नव्हतं, कोणी म्हणत नव्हतं. नव्हतं. ते रिझल्ट दिसले म्हणून हे झालं. येस म्हणजे त्याच्यामध्ये एक पिढी गेली आमची, तसं बघायला गेलं तर. येस. मग ह्याच्यावर एक प्रश्न येतो की 2020-21 जो बुल रन होता, म्हणजे मार्केट खूप खाली होतं आणि मार्केट खूप वरती गेलं. मग याच्यात जे खूप तरुण मुलं आहे ज्यांनी खूप सारे पैसे कमवले किंवा खूप मस्त अरे वा मार्केटमध्ये खूप पैसे कमवता येतात, तर अशा मुलांना तू किंवा अशा लोकांना काय उदाहरण देशील की बाबा तुम्ही फक्त एवढ्याच कडे बघितलं पाहिजे का मागच्या 10-15 वर्षाचं मार्केट बघितलं पाहिजे? हो, जसं म्हणलं की इक्विटी शेअर्स मध्ये किंवा म्युच्युअल फंड मध्ये जेव्हा तुम्ही इन्व्हेस्ट करता तेव्हा तुम्ही 1-2 वर्ष बघूच नका. लॉंग टर्मच. मार्केट पडू दे, मार्केट वाढू दे, लक्षच नका दे. मी तर म्हणेन की तुम्ही इन्व्हेस्ट करा आणि कुठलाही तुमच्या मोबाईलवरती ऍप ठेवू नका. कशाला पाहिजे ऍप? वेबसाईटवर जा, लॉग इन करा. ऍपची गरजच नाही. वेबसाईटवर जा, त्या म्युच्युअल फंडच्या वेबसाईटला जा, लॉग इन करा, इन्व्हेस्ट करा, लॉग आउट करा बाहेर. बरोबर. ऍपची ऍप असला ना की रोज उघडायचं, अरे काय झालं काय झालं वरती गेलो. वाढले का आपले असे. सो हे अशा ज्या गोष्टी आहेत ना ते आपले डिस्ट्रॅक्शन कमी करायचं. सो आता आपण व्हॉट्सअप मध्ये बरेचसे ग्रुप्स असतात ते आपण म्यूट करून ठेवतो, कारण ते डिस्ट्रॅक्शन असतात आपल्यासाठी. आपल्या कामामध्ये मध्ये नोटिफिकेशन वाचता मग आपलं लक्ष जातं आणि ते इम्पॉर्टंट पण नसतात मेसेजेस, तेव्हा आपण ते म्यूट करून ठेवतो किंवा आर्काईव्ह करून ठेवतो व्हॉट्सअप ग्रुप्स. तसंच आहे, इन्व्हेस्ट करा आणि ते म्यूटवर ठेवून द्या. येस. सो ते मग तुम्ही वर्षातनं एकदा बघा, नक्कीच वर्षातनं एकदा किंवा वर्षातनं 2दा, 6 महिन्यातनं एकदा असं बघा तुम्ही. तुम्हाला फक्त आर वी गोईंग इन द राईट डायरेक्शन ऑर नॉट ते कळण्यासाठी फक्त बघायचं. ते पण तुम्ही वेबसाईटवर जाऊन लॉग इन करून बघू शकता की आता व्हॅल्यू काय आहे त्याची. बस लॉग आउट केलं, बघितलं सगळं व्यवस्थित आहे, लॉग आउट केलं. रोज रोज बघून काहीच होणार नाही. रोज बघितल्याने व्हॅल्यू वाढत नाही. उलट कसं होतं की वेगवेगळे विचार मनात येतात की अरे आज पडला, मी विकून टाकू का, मग अजून पडलं तर काय करू मी, असं होतं. हे विचारच नाही करायचे. बरोबर. येस. त्यामुळे ते असं वाटतं. आता घर घेऊ नका हे इनिशियली आपण सांगितलं. आता घर घेतलंय, हो, आता त्याचं हे भरतोय. आता तर मी काय मागं येऊ शकत नाही. तरीच तर मला आता फ्युचर बघायचं म्हणजे थोडक्यात आपण आता 35 ते 40च्या लोकांसाठी आपण डिस्कस करतो. बरोबर. कारण जिथं वडील किंवा वडीलधारी माणसं हे एजेड होत चाललेत. बरोबर. आपली मुलं जी आहेत ती पण मोठी होत आहेत आणि आपण कुठेतरी मध्ये आहे. बरोबर. या दोघांचाही सांभाळ करायचा सांभाळायचं आणि आपलं फ्युचर पण ब्राईट करायचंय, मुलांचं फ्युचर ब्राईट करायचंय. तर ह्याच्यात कसं सांगशील? तेच आहे, ही कसरत आहे सगळी. हे सगळ्यांना करावीच लागते. सो आता घर तर घेतलंय, EMI आहेच. सो ह्यात मी म्हणेन की जितकं लवकर होईल तेवढा ते लोन प्रीपे करून ते संपवून टाका. मे बी तुमचं असेल लोन कधी संपवायचं नाही, म्हणजे हे कमी इंटरेस्ट रेट्स आहे तर तुम्ही हे करा. नाही, इंटरेस्ट रेट कमी जरी असेल तरी इंटरेस्ट तर आहेच, ते आपण पैसे देतोच आहे, त्यामुळे लवकर संपवा. हा. जर मी आज माझ्याकडे जे असले 20 लाखाचं लोन असेल माझ्याकडे, जरी इंटरेस्ट रेट कमी असेल, 8% लोन असेल माझं, तर मी 8% पे करतोच आहे ना. 20 वर्षासाठी 25 वर्षासाठी लॉंग टर्म सो तो माझा खर्च आहे. सो लोन जितकं लवकर होईल तेवढं संपवलं आपण प्रीपे करून किंवा हळूहळू EMI पण वाढवता येतं. आज जर 20,000 रुपये EMI असेल तर आपण 22 परवडू शकेल आपल्याला, तर 22 करून टाका बँकेत जाऊन किंवा 25 करा. कारण कसं होतं की प्रत्येक वेळेला प्रीपे करणं हे आपल्याला स्वतःला करावं लागतं की माझ्याकडे आज एक्स्ट्रा पैसे आहेत बाबा, मी ऍक्च्युली गेलो आणि मी प्री पेमेंट केलं. पण हे यासाठी आपल्याला कष्ट म्हणणार नाही, पण आपल्याला एक ते करावे लागते ऍक्शन. पण हे जर आपल्याला जमत नसेल किंवा जर एक्स्ट्रा पैसे दिसले तर आपण खर्च करून टाकतो, प्रीपे नाही करत आपण. कारण अरे बँकेला तर मी EMI देतोच आहे ना, मग कशाला प्रीपे करू, असं होतं. पुढच्या महिन्यात करू, ते होत नाही कधीच. त्यासाठी इन्स्टेड ऑफ डुईंग अ प्री पेमेंट, मी तर म्हणेन की तुमचा जो काही बँकेने सांगितलेला EMI आहे तो कधी पण तुम्ही बँकेत जाऊन वाढवू शकता आणि तो कितीही करू शकता.
तुमचं जर बँकेने सांगितलं EMI 20,000 रुपये पर महिना असेल, तुम्ही तो 21 करा, 22 करा, 25 करा, 30 करा. त्याने कसं होईल की ऑटोमॅटिकली तुमचं जे टेन्युअर आहे लोनचं ते कमी होईल आणि तुम्ही इनडायरेक्टली तुम्ही बेसिकली प्रीपेमेंटच करताय, कारण तुम्ही एक्स्ट्रा जे EMI भरताय ना दॅट गोज अगेन्स्ट प्रिन्सिपल. तुमचं प्रिन्सिपल जसं कमी होतं तसं इंटरेस्ट कमी होतं. सो जे आता 35-40च्या वयात आहेत त्यांना मी तर हेच सांगेन की तुम्हाला ह्या गोष्टी तर त्यांनाही अप्लिकेबल आहेतच. तुम्ही इन्शुरन्स करा, इमर्जन्सी फंड ठेवा. उलट ह्या लोकांना जास्ती गरज आहे, कारण तुम्ही आता 35-40 मध्ये गेलाय, तुमची हेल्थ इज नॉट ॲज गुड ॲज इट वॉज इन 25 इयर्स. राईट. सो त्या सगळ्या गोष्टी तुमच्यावरती रिस्पॉन्सिबिलिटीज पण आहेत. तुम्ही जेव्हा बॅचलर होता किंवा नवीन तुमचा जॉब होता तेव्हा रिस्पॉन्सिबिलिटी शून्य होता, तुमच्यावर कोणी डिपेंडंट नव्हतं. आता डिपेंडन्सी वाढली आहे, आई वडील डिपेंडंट आहेत, मुलं डिपेंडंट आहेत. त्यावेळी आई वडील खमके होते, आई वडील कमवते होते. सो अशा लोकांना तरी इन्शुरन्सची जास्ती गरज आहे. आणि तुम्ही ह्या वयात येऊन जर आता टर्म इन्शुरन्सचा विचार करणार असाल तर मी आधी म्हणालो तसं मग यू हॅव टू पे मोर प्रीमियम. कारण इन्शुरन्स कंपनी ऑल्सो की यू आर नॉट 25 year old, यू आर 40 year old. So I will charge you more premium. So again it's a loss. म्हणून आणि लायबिलिटी जास्त असतात, रिस्पॉन्सिबिलिटी असतात, टर्म इन्शुरन्स जास्त घ्यायला लागतो. सो म्हणून स्टार्टिंग अर्ली इज रिअली गुड. इफ यू कॅन स्टार्ट अर्ली विथ इन्शुरन्स असेल, सेव्हिंग असेल, इन्व्हेस्टमेंट असेल, इट विल ऑलवेज हेल्प यू. सो ह्या ज्या एज ब्रॅकेट मधले आहेत लोक 35, 40, 45, त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी जास्त असल्यामुळे दे हॅव टू डू द पर्सनल फायनान्स मॅनेजमेंट रिस्पॉन्सिबली. आणि हा जसं म्हटलं की लोन काही काही ठेवणं पण चांगलं असतं, तर मला असं वाटतं स्वतःला की समजा तुमचं खूप जास्त लोन असेल आणि 10 वर्षाचं तुमच्याकडे टेन्युअर किंवा 10 वर्ष मला फेडायचं आहे, तर आजकाल काय की बँकात तुमचे पैसे असतील पण तर आपण बाकी ठिकाणी खर्च करतो, पैसे भरत नाही. पण काही काही बँकांचं असं असतं की पहिले 1 वर्ष तुम्हाला पूर्ण पैसे नाही भरू देणार. असतं काही बँकांचं लॉकिंग पिरियड असतो की 1 वर्ष तरी भरू देणार नाही पूर्ण पैसे. तर मला असं वाटतं की तुमचं जर 10 लाखाचं लोन आहे, तुम्ही 9 लाख भरून टाकले 1 वर्षात आणि 1 लाख उरले, तर त्याला तुम्ही अर्ज करू शकता. 9 लाख भरले तो पार्ट चांगला पॉइंट आहे हा. सो जसं जसं आपलं लोन कमी कमी होत होतं ना, जर तुम्ही तुमचं जर आता प्रत्येकाला जेव्हा आपण लोन घेतो बँकेत तेव्हा आपल्याला एक रिपेमेंट शेड्यूल मिळतं. त्याच्यामध्ये EMI ची अमाऊंट असते, इंटरेस्ट असतो आणि प्रिन्सिपल असतं. हे सुरुवातीच्या ऑलमोस्ट मी जर म्हणे 50-60% ऑफ अवर लोन टेन्युअर आपला इंटरेस्ट पोर्शन जास्ती असतो. जर 20,000 रुपये EMI असेल तर साधारणतः 15-16 हजार रुपये तर इंटरेस्ट असतं त्याच्यामध्ये आणि 3-4 हजार रुपये प्रिन्सिपल असतं. पण जसं जसं आपलं लोन कमी कमी होत जातं ना तसं हे प्रपोर्शन एक्झॅक्टली अपोजिट होतं. सो 20,000चाच EMI असेल तर 3,000 रुपये फक्त इंटरेस्ट असेल आणि 15-16 हजार रुपये प्रिन्सिपल आहे. मग त्यावेळेला तुम्ही प्रीपेमेंट नाही केलं तरी पण चालतं, कारण तुम्ही काय करताय तर जे EMI पे करताय त्याच्यामध्ये मॅक्सिमम अमाऊंट तर प्रिन्सिपलच आहे, तुमचा इंटरेस्ट नाही आहे फार, तो गेला ऑलरेडी गेला इंटरेस्ट. त्यामुळे प्रीपेमेंट इज रिक्वायर्ड इन द इनिशियल स्टेजेस ऑफ द लोन. तुमचं जर 10 वर्षाचं लोन असेल तर तुम्ही पहिले 1-2 वर्ष जर तुम्ही खूप म्हणजे मोठ्या अमाऊंट जर प्रीपेमेंट केलं तुमचं टेन्युअरच कमी होईल आणि मग शेवटचे 1-2 वर्ष मग जे नॉर्मल EMI आहे ते सुरू ठेवलं तरी पण चालू शकतं. मला असं वाटतं आता आपण रात्र झाली आहे, थांबायला हवं, तर या गप्पा तर होतच राहतील. सो तुला काय बोलायचं आहे? नाही तेच, आता ह्याच्या पुढे आपण काय करू, नेक्स्ट जेव्हा एपिसोड, कारण एका एपिसोड मध्ये होणार नाहीये. जस्ट आपण सुरुवात केली की 30-35 मध्ये जे आहे, पुढं जे आहे की बाबा कारण रिटायर्ड लोकांनी काय केलं पाहिजे, किंवा इव्हन हे लोक जे आहेत 30-35 मध्ये ते पण रिटायरमेंट प्लॅन, कारण पेन्शन नाहीये तर ते कसं घेतलं पाहिजे, ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या आपण नेक्स्ट एपिसोड मध्ये, नेक्स्ट पार्ट मध्ये घेऊ. म्हणजे 3रा पार्ट हा परत आला, तर सबस्क्राईब नक्की करा 3रा पार्ट बघण्यासाठी. येस, चल, धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.